हरे कृष्ण सगळ्यांना पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. ओम अज्ञानंतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने नामस्ते सारस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. पुन्हा एकदा सगळ्यांना हरे कृष्णा. सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आपण 18व्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत, श्री नामानिष्ठ प्रभुजी यांनाही साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम. एक सेकंद द्या. हरे कृष्ण. क्षमस्व. तर सुरुवात करण्यापूर्वी थोडंसं आधीच्या अध्यायांविषयी. तर जसं मी काल म्हटलं की मोक्ष संन्यास योग याच्यामध्ये त्यागाची पूर्णता, मग भगवंतांचा संदेश देऊन पूर्ण जे काही ज्ञान अर्जुनाला द्यायचंय ते भगवंतांनी काल 17व्या अध्यायापर्यंत पूर्ण केलेलं आहे, जिथे आपण बघितलं की कशा प्रकारे मग श्रद्धात्रय विभाग योग हा की 3 प्रकारच्या श्रद्धा आहेत या, की सत्व रज आणि तम. कशा प्रकारे आपण बघितलं की अर्जुनाने विचारलं की मग जे स्वतःला ये शास्त्र विधिम उस्तृज्य, की जे स्वतःच्याच मनाप्रमाणे स्वतःच्याच कल्पनेप्रमाणे जे पूजा उपासना करतात त्यांचं काय. मग त्यांची श्रद्धा ही 3 प्रकारची असते आणि मग ती त्या 3 पद्धती आणि त्या 3 स्वभाव हे त्या उपासना ठरवतात, जे सत्व रज आणि तम आहेत. आणि म्हणून ती सात्विकता राजसिकता आणि तामसिकता हे गोष्ट ठरवतात की कशा प्रकारची त्या व्यक्तीची श्रद्धा आहे. आणि मग त्याच्यासाठी जे काही पदार्थ जे काही अन्न ग्रहण केलं जातं त्याचाही त्याच्यावरती तितकाच प्रभाव असतो. म्हणून जे अन्न ग्रहण केल्याने सात्विकता राजसिकता आणि तामसिकता हे गुण मनुष्यामध्ये दिसतात आणि या गुणांसाठी हा आहारही तितकाच प्रभावशाली आणि तितकाच महत्वाचा असतो. आणि म्हणून काय अन्न ग्रहण केलं पाहिजे. मग त्याच्यानंतर आपण जे यज्ञ तप आणि दान या 3 प्रकारच्या गोष्टींना बघितलं की हेच सर्व, की ह्यामध्ये कुठल्या प्रकारची श्रद्धा आणि कोण किती श्रद्धेने ही गोष्ट करतं, मग कोण दिखाव्यासाठी करतं, कोण अज्ञानामध्ये करतंय, हे आपण त्या 3 फरकाने बघितलं. आणि या सगळ्याला जाणून मग त्यानंतर जे ओम तत्सत या 3 शब्दांचं महात्म्य आपण बघितलं की ओम म्हणजेच विष्णू. ज्या गोस्वामींनी जे जाणलंय की त्यांना विष्णू आणि ओम मध्ये कुठलाही फरक दिसत नाही. जसं मी म्हटलं श्रीकृष्ण आणि श्रीकृष्णाचा महामंत्र, मग त्या महामंत्रामध्ये प्रत्यक्ष श्रीकृष्ण दिसत आहेत, कारण इतकी ती शुद्धता आणि इतकं ते शुद्ध नामस्मरण केलं जातं. त्याच प्रकारे ओम
याचाही अर्थ पूर्णपणे विष्णूला, म्हणजे जे काही अर्पण केलं जातं आहे ते ओम तत्सत या 3 शब्दांनी जेव्हा ते अर्पण केलं जातं तेव्हा ते पूर्णपणे विष्णूंना अर्पण केलं जातं. तीनही शब्द, मग तुम्ही ओम वापरा, तुम्ही तत् वापरा, तुम्ही सत वापरा, हे पूर्णपणे विष्णूंना अर्पण केलं जातं. अगदी शुद्ध भावामध्ये, त्या भक्तिमय भावनेमध्ये शुद्ध विष्णूंना अर्पण केलं जातं. म्हणजे या तत्चा जर शब्दशः अर्थ बघितला तर ते भौतिक पद्धतीपासून मुक्त असतं आणि सत म्हणजे सात्विक, शाश्वत असतं. ज्या सच्चित आनंदामध्ये आपण बघितलं भगवंत शाश्वत ज्ञानाने परिपूर्ण आणि आनंदमय असे आहे. त्या शांती सूत्रामध्ये आपण बघितलेलं आहे की जे भगवंत हे 3 ज्यांचे गुण आपण बघितलेले आहेत आणि जे 6 ऐश्वर्याने परिपूर्ण आहेत, ज्ञानाने परिपूर्ण आहेत, असे शाश्वत आणि ज्यांचं गोलोकधाम हे पूर्णपणे शाश्वत असं जग आहे, जिथे कुठलाही आनंद हा क्षणभंगुर नाहीये आणि कुठलाही अगदी थोड्या काळासाठी नाही, तर चिरकाळ टिकणारा असा आनंद आहे. आणि म्हणून ते सच्चित आनंद ज्या वैकुंठामध्ये आपण बघितलं 15व्या अध्यायामध्ये, आजही ते चित्र आपल्याला दिसेल, की ज्या वैकुंठामध्ये मग सर्वजण इतक्या आनंदामध्ये आहेत आणि इतकं सगळं आनंदमय वातावरण आहे. सगळे स्त्री पुरुष त्या कृष्णमय भावनेमध्ये पूर्णपणे आहेत. कारण तिथे भक्तिमय आणि अशी ज्या भावांनी भगवंतांना भक्ती केली जाते भगवंतांवरती, ते असं ते निर्मळ वातावरण आहे. अशा प्रकारे आपण ओम तत्सत या 3 शब्दांचा अर्थ बघितला आणि खूप सुंदर असं ओमचं सुद्धा आपण जे विश्लेषण बघितलं, की अ, उ, म प्रत्यक्ष भगवंत, राधाराणी आणि तो म म्हणजे जीव, जीवात्मा यांची संलग्नता, की जो जीव हा भगवंतांचाच अंश आहे. अध्यात्म हाच मूळ स्वभाव आहे हो. आणि हेच भगवंत सांगतायत त्या परमात्म्याचा आत्मा हा अंश आहे. आणि याच्याविषयीच आपण जे ज्ञान घ्यायला सुरुवात केलेली आहे, ज्या 2ऱ्या अध्यायापासून जे ज्ञान सुरू झालेलं आहे, ते 17व्या अध्यायापर्यंत पूर्ण झालेलं आहे. आणि आजच्या अध्यायामध्ये मग आपल्याला कुठेतरी विचारणेने सुरुवात झालेली आहे अर्जुनाच्या. पण या सगळ्याची ज्ञान आधीच दिले गेलेले आहे. फक्त कुठेतरी उजळणी होणार आहे. आणि प्रत्येक अध्यायांमधलं मग आपण कर्मयोगी बघणार आहोत, आपण भक्तियोगही बघणार आहोत आणि आपण ज्ञानयोगालाही बघणार आहोत. मग पहिल्याच काही अध्यायांमध्ये आपल्याला कर्माचे काही घटक, कर्मातून मग हे जे कर्म केलं जातं आणि मग हे कर्म कशाप्रकारे, मग हे कर्म संन्यास श्रेष्ठ की कर्मयोग श्रेष्ठ, हे आपण 3ऱ्या आणि 5व्या अध्यायात बघितलंय, की जिथे कर्माचा संन्यास न करता ते कर्म भगवंतांसाठी केलं जातं निष्काम पद्धतीने. मग ते कर्म अर्पण नाही केलं जात, तर कर्माची फळं अर्पण केली जातात. कारण ते कर्म भगवंतांसाठी केलं जातं. आणि म्हणूनच त्या कर्म संन्यासापेक्षा भगवंतांनी 5व्या अध्यायात सांगितलं, की कर्म योग हा श्रेष्ठ आहे. तेच आपल्याला पुन्हा एकदा थोडंसं उजळणीद्वारे जाणायचं आहे. त्यासाठी त्याच्याची एक कथा आहे सुंदर दक्षाची, ती मी सांगणार आहे. त्यानंतर मग कर्माचे 5 घटक खूप सुंदरपणे भगवंतांनी सांगितलेत. त्याच्यानंतर जे काही 3 गुण, मग त्याच्या मागच्या प्रेरणा काय आहेत, हेही खूप सुंदर विश्लेषित केलेलं आहे. मग हे सगळं बघून जे भगवंतांना शरण जात आहेत, मग भगवंतांनी त्या सुंदर अशा ज्या 4थ्या आणि 5व्या अध्यायात आपण बघितलं, की जी चातुर्वर्ण्य जी सिस्टीम आणि जी पद्धती भगवंतांनी निर्माण केली, की कुठल्याही जन्मानी नाही, धर्मानी नाही, तर गुणकर्माने ती विभागणी झालेली आहे. हे सगळं आताच मनुष्याचं केलेलं आहे हो. हे धर्म आहेत आणि हे जे राजकारण केलं जातंय आणि ह्या हिंदू, मुस्लिम आणि ह्या सगळ्यावरती जे काही टीका आणि जे काही, मग मग आपल्या धर्माविषयी, आपल्या आपल्या संस्कारांविषयी निश्चितच आपण अभिमान बाळगावा हो. पण त्याचं आचरणही तितकंच महत्वाचं आहे. मग तो मनुष्य धर्म हा सर्वात महत्वाचा. आणि म्हणूनच भगवंतांनी कुठल्याही धर्माने नाही, कोणाच्या जन्माने नाही, तर जे गुण आहेत, जे कर्म करतोय तो, त्या कर्माने ती विभागणी केली, जेणेकरून तो आपलं विहित कर्म करून भगवंतांना अर्पण करू शकतो. त्या त्यागाच्या भावनेतून तो आपलं विहित कर्म भगवंतांना अर्पण करू शकतो. आणि असं हे ज्ञान भगवंतांनी मग ब्राह्मणाचे कुठले गुण आहेत, क्षत्रियाचे कुठले आहेत, वैश्याचे कुठले, शूद्राचे कुठले, हे गुण भगवंतांनी सांगितलेले आहेत. आणि शुद्ध भक्तीमध्ये, मग ज्या कृष्ण भावनेमध्ये सर्व धर्मां परित्यज्य, भगवंत सांगतायत, की सर्व धर्म तू इतर सगळ्याचा त्याग कर आणि तू भक्तीच्या मार्गावर फक्त कृष्ण भावना, कशा प्रकारे तू कृष्ण भावनेत वावरू शकतोस, तू भगवंतांच्या भक्तीमध्ये पूर्णपणे स्वतःला विलीन करू शकतोस. मन्मना भव मद्भक्तो मद्याजिम्मा नमस्कुरु. म्हणजे फक्त तू 2 हात, तिसरं मस्तक. आणि मग सगळ्यात शेवटी, मग ज्या सगळ्याचं महात्म्य, मग ज्या गीतेचं
थोडंसं की कशा प्रकारे गीतेचं अध्ययन करणं हे किती काय केलं जातं, भगवंतांची ती कशा प्रकारे सेवा केली जाते आणि मग हे ज्ञान कुणाला दिलं जावं आणि कशा प्रकारे हे शुद्ध भक्त हे ज्ञान आत्मसात करून ते लोकांमध्ये रुजवत असतात. आणि त्यानंतर मग जिथे श्रीकृष्ण आहे, जिथे अर्जुन आहे, तिथे हा धर्म तोच विजयी होणार आहे, ज्या पहिल्याच अध्यायामध्ये आपण जे जाणलेलं आहे. अशा प्रकारे या गीतेची सांगता इथे होणार आहे, भगवद्गीतेची. पण आपण आता या 18व्या अध्यायाला आता सुरुवात करतो आहोत, जिथे आपल्याला पुन्हा काही गोष्टींची उजळणी आणि तुम्हाला पुन्हा सगळ्या गीतेचं सार याच्यामध्ये जाणून घेता येणार. संन्यासस्य महाबाहो तत्त्वमिच्छामि वेदितुम् त्यागस्य च ऋषिकेश पृथक् केशिनीशुधना. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. अर्जुन म्हणाला, हे महाभाव ऋषिकेश, हे केशवी सुदन, मला त्याग आणि संन्यासाचे तत्व जाणण्याची इच्छा आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा त्या मनातले जे त्याच्या अडचणी, जे विचार आहेत, की जे कुठलेही ब्लॉकर्स आहेत या भक्तीच्या मार्गावरती जे अडथळे आहेत, त्यांना कुठेतरी केशिनी सुदन, या केशी सुदन, ज्या केशी या असुराची भगवंतांनी नाश केलेला आहे, ज्याला ठार मारलेला आहे, त्याचप्रमाणे अर्जुन भगवंतांना इथे ऋषिकेश, की जिथे सर्व नियंत्रण, सर्व इंद्रियांचं नियंत्रण, स्वामित्व करणारे असे भगवंत आणि जे माझ्यातल्या या केशिनी, माझ्यामधल्या या आसुरी अशा ज्या काही माझे जे काही समज झालेले आहेत, त्यात ते ब्लॉकर्स आहेत, कुठेतरी अडथळे आहेत या सगळ्यामध्ये. आणि त्याचप्रमाणे तू जसं त्या केशी असुराला मारलं, त्याचप्रमाणे माझ्या या अज्ञानरूपी असुराचा मला वध करायचा आहे. आणि म्हणूनच केशिनी सुदन असं भगवंतांना अर्जुन संबोधित होतो आहे. आणि म्हणूनच अर्जुन म्हणतोय, महाभाव ऋषिकेशा आणि केशिनी सुदना, की मला त्याग आणि संन्यासाचं महत्व आणि तत्व जाणण्याची इच्छा आहे. काय आहे त्याग आणि काय आहे संन्यास, हे पुन्हा एकदा अर्जुनाला थोडा संभ्रम झालेला आहे आणि कन्फ्युजन आहे अर्जुनाचं थोडं. मग भगवंत सांगताय, काम्यानां कर्मणां न्यासं संन्यासं कवयो विदुः सर्व कर्म फल त्यागम प्राहुस्त्यागम विचक्षणः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, भौतिक इच्छांवर आधारलेल्या कर्माचा त्याग आला विद्वजन संन्यास असे म्हणतात आणि सर्व कार्याच्या फलाचा त्याग करण्याला बुद्धिमान लोक त्याग असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ही जी त्यागाची भावना, जी आपण त्या 3ऱ्या अध्यायामध्ये बघितलं, की त्यागाचं चक्र, म्हणून त्याग म्हणजे काय भगवंत सांगतायत, की त्याग म्हणजे त्या कर्माच्या फळांना भगवंतांना अर्पण करायचं. जे भौतिक इच्छांवर आधारलेल्या कर्माचा त्यागाला विध्वंस संन्यास म्हणतात. मग त्या कर्मांचाच त्याग जो करतोय, त्या कर्मांनाच जो म्हणजे कर्मांना त्याग करतोय, रादर तो कर्म संन्यासी आहे. विद्वज्जन त्याला संन्यास असं म्हणतात. पण कार्याच्या फळांचा त्याग जे करता आहे, त्याला कर्म योग असं म्हटलं जातं आणि बुद्धिमान लोक त्याला त्याग असं म्हणतात. म्हणून या संन्यास आणि त्याग याला अशा प्रकारे, की त्या कर्माचा त्याग हा संन्यास झाला, पण त्या कर्म फळांचा त्याग हा बुद्धिमान लोक त्याला प्रत्यक्ष त्याग असं म्हणतात. आणि मग त्यातूनही विचारवंत काय सांगतात, तर भगवंत सांगतात, हरे कृष्ण. हरे कृष्ण. काही विद्वजन घोषित करतात की सर्व प्रकारच्या सकाम कर्मांना दोषपूर्ण समजून त्यागले पाहिजे, परंतु इतर विचारवंतांचे असे म्हणणे आहे की यज्ञ, दान, तप अशा कर्मांचा कधीही त्याग करू नये. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच या त्यागाच्या भावनेला जाणून भगवंत सांगतायत, काही विद्वज्जन सांगतायत, की सगळ्या कर्मांचा त्याग करा. कर्मांचा त्याग करणं हे निश्चितच भौतिक इच्छांपासून मुक्तीधारण आहे आणि ते निश्चितच योग्य आहे. परंतु भगवंतांनी कशाला जास्त महत्व दिलंय, तर कर्मफळांचा त्याग. मग एखादा संन्यासी फक्त ती कर्म टाळतोय भौतिक इच्छांपासून वंचित होण्यासाठी, पण एखादी भक्त जो आहे, वैष्णव जो आहे, तो तेच कर्म पण भगवंतांच्या भक्तीमध्ये करतोय, भगवंतांना ती फळं अर्पण करतोय, भगवंतांसाठी ते कर्म करतो आहे. आणि म्हणूनच त्यातूनही विद्वज्जन म्हणतायत, की कर्मांचा सगळ्या त्याग केला तरी या 3 कर्मांचा मात्र करू नये, जे आहेत कशा प्रकारचे यज्ञ, दान आणि तप. याला मात्र कशाही प्रकारे त्यागू नये, कारण ते दोषपूर्ण समजून इतर यांना दोषपूर्ण समजलं पाहिजे. पण जे त्याग, दान, ते जे दान, यज्ञ आणि तप आहे, त्याच्या फळांना मात्र नाकारू नये आणि निश्चितच त्याला त्यागू नये, असे विद्वज्जनांनी सांगितलेले आहे. कारण कारण हा यज्ञ सुद्धा अनेक महात्म्यांना पवित्र करतो.
आणि मग त्याची ही दक्षाची कथा आहे. यज्ञदान तपः कर्म न त्याजं कार्यमेव तत् यज्ञोदानं तपश्चैव पावनानि मनीषिणाम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. यज्ञ, दान, तप या स्वरूपाच्या कर्माचा त्याग करू नये. ती कर्मे केली पाहिजेत. यज्ञ, दान आणि ही इतर महात्म्यांना देखील पवित्र करतात. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आणि म्हणूनच या यज्ञाला कसं यज्ञाने या महात्म्यांना देखील कसं पवित्र केलेलं आहे, तर ही दक्षाची गोष्ट आहे. दक्षाची मुलगी सती माता, की जिने शिवांशी लग्न केलेलं होतं, आणि शिवांना आणि हे दक्षाला मान्य नसल्यामुळे त्यांनी जो काही यज्ञ याग केलेले होते त्यामध्ये ते शिवांना आमंत्रण देत नाहीत, आणि हे सती मातेला खूप वाईट वाटतं. परंतु आपल्याच वडिलांकडे यज्ञासाठी जाण्यासाठी काय आमंत्रण, म्हणून ती आपल्या पतीला सांगून की मी या यज्ञाच्या ठिकाणी जाणार आहे, आणि म्हणून मग ती आपल्या पित्यांकडे जाते. पण बघते तर तिथे योग्य असं स्थानही त्यांच्या पतीला दिलेलं नसतं, आणि ते सगळं बघून त्या वैष्णवीला, त्या विष्णूच्या उपासकेला, की जिला अत्यंत वाईट वाटतं, आणि ती तिथेच त्या यज्ञामध्ये आपली आहुती देते. ही गोष्ट जेव्हा शिवांच्या कानावरती पडते तेव्हा त्यांचा क्रोध अनावर होतो, की आपल्या पत्नीने असं आहुती दिलेली आहे हे तर आहेच, परंतु एका वैष्णवीचा तिथे अपमान झालेला आहे आणि तो अपमान सहन करू शकत नाही, म्हणून तो क्रोध त्यासाठी आहे. आणि म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी शिव सांगतात की त्या दक्षाचं मुंडकं छाटलं जावं, त्याचा शिरच्छेद केला जावा. आणि म्हणून आपल्यातूनच जे निर्माण केलेल्या आपल्या त्या सेवकाला शिव हे आज्ञा देतात आणि दक्षाचं मुंडकं छाटलं जातं. परंतु दक्ष पूर्णपणे तिथेच मृत होत नाही, तडफडत असतो, कारण त्याचं शिर धडापासून मोकळं झालेलं असतं फक्त, पण ते धड तडफडत असतं. आणि हे जेव्हा ब्रह्मा बघतात तेव्हा ते जातात शिवांकडे आणि ते म्हणतात की असं असं आहे, आणि तुम्ही कृपया, अशी विनंती आहे, तुम्ही तुमचा क्रोध सोडा आणि तुम्ही दक्षाला पुन्हा त्यांचं शिर द्यायला मान्यता द्या. परंतु शिव म्हणतात नाही, तो त्या लायकीचा नाहीये, आणि तो ज्याप्रमाणे वागला आहे ते निश्चितच मग त्याला बकरीचं मुंडकं लावलं जावं. आणि म्हणूनच मग त्याला बकरीचं शीर लावलं गेलंय बघा. आणि ते बकरीचं शीर लावल्यावर सुद्धा त्यांनी ते यज्ञ कर्म पूर्ण केलेलं आहे. आणि म्हणूनच ज्या शिवांना सुद्धा त्याचा, म्हणजे ज्या दक्षाला नंतर पश्चाताप झाला आणि जो शिवांना शरण गेलेला आहे, त्यांनी योग्य स्थान दिलेलं आहे शिवांना, आणि तिथे त्यांनी त्याचं यज्ञ कर्म पूर्ण केलेलं आहे, जिथे विष्णूंनी ते आशीर्वाद दिलेले आहेत. आणि म्हणूनच असे यज्ञ त्या महात्म्यांना सुद्धा पवित्र करतात. त्याला कुठेतरी जागृत होतो तो. आणि दक्षाच्या, आणि याचंच कारण कुठेतरी 15व्या अध्यायात पण आपण वाचलं, सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो. स्मृती आणि विस्मृती बद्दल आहे, माझा तो श्लोक एकदम त्याच्यात गेला. एखादी ओळ कुठेतरी, सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिर्ज्ञानमं पोहनं च वेदैश सर्वैरहमेव वेद्यो वेदांत कृद्वेद विदेव चाहं. बघा, आठवत असेल आपल्याला तर आपण याविषयी उल्लेख की सगळ्या स्मृती विस्मृती या भगवंतांपासून आहे. आणि म्हणूनच मग जो भगवंत परमात्म्या या रूपामध्ये प्रत्येकाच्या हृदयामध्ये निवास करतो आहे, त्यापासूनच या स्मृती विस्मृती आहेत, याची प्रचिती आपल्याला कुठेतरी या कथेमध्ये दिसतीये. भागवतामधली ही कथा आहे जिथे आपल्याला दिसतंय की दक्षाने बकरीचं शीर लावून, मग जिथे मेंदूमध्ये ही सगळी जे काही शोध लावले गेलेले आहेत, परंतु हृदयामध्ये ज्या हृदयामध्ये भगवंतांचं परमात्म्याचं स्थान आहे, त्यांनी कुठेही त्या दक्षाला त्याची विस्मृती होऊ दिली नाही. आणि म्हणूनच त्या यज्ञाचं पूर्णपणे ते कर्म पूर्ण करू शकले, आणि त्यांना कुठेतरी त्यांनी ते शरण गेलेले आहेत, त्यांना पश्चाताप झालेला आहे, हे सगळं त्यांना त्यांच्या हृदयापासून वाटलेलं आहे. म्हणूनच ती कुठेतरी प्रचिती येते आपल्याला या श्लोकाची. आणि म्हणूनच अनेक यज्ञ, म्हणून या कशाचाही त्याग करू नये, कारण हे सगळे यज्ञ हे महात्म्यांना सुद्धा पवित्र करतात.
अशा प्रकारे आपण या कथेद्वारे ते जाण्याचा प्रयत्न केला आहे. मग या कर्माचं महत्व काय आहे? तर हे कर्म करणारे सत्व, रज आणि तमोगुणातले कशा प्रकारे करतात? मग हे कर्म हे एक आपली ड्युटी म्हणून आणि एक माणुसकीच्या नात्याने, की हे कर्म मला कुठल्याही फळाची अपेक्षा न करता जेव्हा ते केलं जातं, तेव्हा ते निष्काम पद्धतीने कसं केलं जातं. एतान्यपि तु कर्माणि संगं त्यक्त्वा फलानि च कर्तव्यानि ति मे पार्थ निश्चितं मतमुत्तमम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. ही सर्व कर्मे कोणत्याही प्रकारची आसक्ती किंवा फलाच्या अपेक्षा विना केली पाहिजेत. हे पार्थ, ही कर्मे कर्तव्य बुद्धीने केली पाहिजेत. हे माझे अंतिम मत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच ही सगळी जी काही कर्म केली जातात, म्हणून ज्या त्यागातून भावनेला जे कर्म केलं जातं ते फळांच्या अपेक्षेविना केलं पाहिजे. आणि ती आसक्ती टाळून, की जिथे आपल्याला चित्रात दिसतंय की त्या प्राण्याला वाचवून त्या मनुष्याला काय मिळणार आहे, तर त्याला वाचवलंय त्याने, त्या एक प्राण वाचवले आहेत, तसाच तो दुसरा मनुष्यही त्या दोघांना वाचवायचा, कारण ते त्याच्या कर्तव्य भावनेने ते कर्म करतोय. मग मी ते कसं करावं, किंवा मी त्याच्यात बुडून मरेन, किंवा मग सत्व, रज आणि तम या गुणातली व्यक्ती कसा विचार करते हे आपल्याला बघायचंय. परंतु जो सत्व गुणातील आहे तो ही कर्मे कर्तव्य बुद्धीने निश्चितच करेल, जे आपल्याला इथे जाणता येईल, जे 18.7, 8 आणि 9 मध्ये सांगितलंय बघा. की मग सत्व, रज आणि तमो गुणातली व्यक्ती ही कसं करतील कर्म, तर सत्व गुणातली व्यक्ती हे निश्चितच चांगुलपणाने एक कर्तव्य भावनेने, की त्या व्यक्तीला वाचवणं, त्या व्यक्तीला वाचवून त्याचे प्राण वाचवणं हे माझं कर्तव्य आहे. पण हेच रजोगुणातील व्यक्ती बघा, आपण या भौतिक जगतामध्ये आपल्याला अनुभवास येतो, किती काय करायचंय आपल्याला. अहो मनुष्य तिथे पडला काय आहे हृदय रोडच्या बाजूला, पण नाही बघत का कोण पडेल त्याच्यामध्ये, मग ते पोलीस केस होईल, हे होईल, मग ते खूप कठीण आहे हो, मला त्याची भीती वाटते. किंवा मग पाण्यात उतरताना मग मी कसं काय, हा एखादा पोहणारा असेल तर निश्चितच तो कुठे पुढे मागे बघू नये त्यांनी, पण त्यातूनही मग मी कसं वाचवू त्याला, कारण मग त्या रजोगुणातल्या व्यक्तीला कुठेतरी ती कर्म करताना त्यामागच्या 10 एक्सक्युजेस वाटतील, कारण ते कशा प्रकारे कठीण आहे हे तो कुठेतरी व्यक्त करायचा प्रयत्न करेल आणि त्या कर्मापासून पळायचा प्रयत्न करेल. कारण मग ते कुठेतरी आवड आणि या गोष्टीची संलग्नता होते. जर वाटलं तरच केलंय, नाही तर नाही. अशा प्रकारचं. आणि तसेच तमोगुणातील व्यक्ती पण विचार करेल, कारण ती तर व्यक्ती अज्ञानात असते. मग चांगुलपणा, वाईटपणा याच्यातला फरक कळण्या इतका तो सुज्ञपणा असला तरच ती व्यक्ती ते करू शकते. पण जर अज्ञानात असेल, भ्रमामध्ये असेल, तर त्या कारणामुळे ती व्यक्ती ते कर्म करणार नाही. मग या कर्माला खूप सुंदर प्रकारे भगवंतांनी विश्लेषित केलं. काय आहे हे कर्म? तर या कर्माचे 5 घटक आहेत. कर्म आपण करतो म्हणून ज्या आधीच्याही गोष्टींमध्ये, की जो सकाम कर्मात अडकलाय, की ज्याला कर्म करायचंय, कालच्याही अध्यायात आपण याचा सुरुवातीला उल्लेख केलेला आहे, की ज्या कर्म बंधनांपासून मुक्ती हवी असेल, तर त्या कर्माचा भोगता मी आहे. मी हे कर्म केलंय, मी हे केलंय, मी ते केलंय. पण तिथे कुठेतरी कृतज्ञता कुठे आहे? आणि म्हणूनच आपल्याला जाणायचंय, की ते कर्म त्या भगवंतांच्या परवानगीशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. कारण त्याचे 5 घटक किती सुंदर प्रकारे वर्णन केलेत बघा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. हे महाभाऊ अर्जुन, वेदांत यानुसार सर्व कर्मांच्या सिद्धीची 5 कारणे असतात. ती कारणे माझ्याकडून समजून घे. कर्माचे स्थान म्हणजे शरीर, कर्ता विभिन्न इंद्रिय, अनेक प्रकारचे प्रयत्न आणि शेवटी परमात्मा, ही 5 कारणे आहेत. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आणि म्हणूनच या वेदांत सूत्रानुसार कशा प्रकारे कर्माचे 5 घटक आहेत. ते कर्म करतोय मनुष्य, आणि म्हणून त्या कर्माचं स्थान हे मनुष्य आहे, शरीर आहे ते. जे पृथ्वी, आप, वायू, जल, अग्नी या 5 पंचतत्वांनी, आणि मग ज्या 24 तत्वांचं आपण पूर्णपणे वर्णन, की जी 5 ज्ञानेंद्रिय आहेत, 5 कर्मेंद्रिय आहेत, मग ते इंद्रिय विषय आहेत, त्याला संलग्न असे जे इच्छा आणि आकांक्षा आणि जे काही आपण त्याचे विषय अजून बघितले, आणि मग मन, बुद्धी आणि अहंकार आणि अव्यक्त जे त्रिगुणांनी अव्यक्त आहे, असे 24 तत्व आपण बघितले. आणि म्हणून कर्माचं स्थान हे शरीर आहे, कर्म करतोय तो, म्हणून ते शरीर आहे. आणि त्याच्यानंतर काय आहे, तर कर्माचं स्थान म्हणजे काय, अधिष्ठानम. अधिष्ठानम आहे. त्याच्यानंतर काय आहे, कारणम. कारणम काय आहे, तर त्या कर्माची करणारा कर्ता. मग तो कर्ता कोण आहे, तर कर्ता म्हणजे जी व्यक्ती ते कर्म करती आहे. मग त्याची ती इंद्रिय त्याच्यामध्ये आहेत, त्याचे प्रयत्न आहेत, आणि त्या प्रयत्नांच्या पलीकडे मग जे करता, अधिष्ठानम, कारणम, कर्ता, चेष्टा म्हणजे जे प्रयत्न, आणि मग दैवम.
सर्वात शेवटी त्या परमात्म्याची जर अनुमती नसेल तर ते कर्म पुढे होऊ शकत नाही. अशा निरनिराळे उदाहरणं घेतली जातात. मग एखादी व्यापारी असू दे, एखादी बिल्डिंग बांधणारी व्यक्ती असू दे, मग त्यामध्ये ती व्यक्ती मग तो आर्किटेक्ट असू दे, तो सिव्हिल इंजिनियर असू दे, तो कर्म करणारी व्यक्ती आहे, तो कर्ता आहे. मग ती कारणं म्हणजे ती इंद्रिय आहेत त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालेली. त्यानंतर तो जे काही प्रयत्न करतो आहे, चेष्टा आणि त्याच्यानंतर त्याने जर म्हटलं, की मीच हे सगळं करतोय, मग तिथे जर त्या उपद्रष्टा आणि अनुमंता त्या परमात्म्याचीच अनुमती नसेल, तर मग ते कर्म पुढे होणारच नाही. म्हणून सगळ्यात महत्वाचं ही भगवंतांची अनुमती आणि म्हणून या कर्माचे 5 घटक आहेत. परंतु या 5 कारणांचा एखादी सूज्ञ व्यक्ती विचार करते. पण जो अज्ञानी आहे तो काय करतो? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणून या 5 कारणांचा विचार न करता ज्याला वाटते की तो एकमेव करत आहे, तो खचितच मूर्ख आहे व तो गोष्टींना यथार्थ रूपात पाहू शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जो या कर्मांच्या 5 घटकांचा की जिथे भगवंतांचं अस्तित्वच तो जाणत नाहीये, ज्याला वाटतंय की मी हे सगळं करतोय, मी एकमेव कर्ता आहे, तो खचितच मूर्ख आहे. कारण तो स्वतःला पूर्णपणे भोगता, स्वतःला पूर्णपणे त्या सगळ्याचं महत्व आणि सगळ्याचं जे काही आहे, जे काही क्रेडिट म्हणतो आपण, सगळं त्याला घेऊ इच्छितो आहे. मग त्या कर्माच्या फळांमध्ये त्याच्यापासूनचे भोगही भोगा आणि मग त्या कर्मफळांच्या बंधनांमध्ये अडका आणि म्हणूनच तो गोष्टींना यथार्थ रूपात पाहू शकत नाही. मग अशाच या कर्मांच्या घटकांबरोबर त्या कर्माबद्दलचं ज्ञान किती महत्व आहे. मग तो कर्म करतोय ते. मग त्याविषयीच्या ज्या प्रेरणा आहेत, त्या प्रेरणा कुठल्या आहेत? तर खूप सुंदर रीतीने त्याचंही विश्लेषण केलेलं आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता ही 3 कर्माला प्रेरणा देणारी कारणे होत. इंद्रिय कर्मे आणि कर्ता हे 3 कर्माचे घटक आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच कर्म, कर्ता आणि इंद्रिय हे कर्माचे घटक सांगितले त्या 5 पैकी. त्याचबरोबर हे कर्माला प्रेरणा देणारी. मग फुटबॉल एक पटू धरलाय, ते कर्म करतोय तो फुटबॉल खेळण्याचं. तो फुटबॉलपटू तो शरीर आहे त्याचं किंवा तो कर्माचं स्थान आहे. मग तो जे प्रयत्न करतो आहे, चेष्टा करतो आहे, जे काही त्याची इंद्रिय त्याच्यामध्ये त्याचे हात, पाय सगळे जे इन्व्हॉल्व आहेत आणि त्याच्याकडचे प्रयत्न ह्या सगळ्या गोष्टींना जाणून पण त्याच्या ज्या प्रेरणा आणि म्हणून एखादी फुटबॉलपटू जेव्हा एखादी त्या त्या फुटबॉलची जेव्हा प्रॅक्टिस करत असतो, सॉरी बास्केटबॉल म्हणा, इथे फुटबॉल नाहीये तो, बास्केटबॉल खेळण्याची जर तेव्हा तो सराव करत असतो, तेव्हा तो प्रत्यक्ष कर्म करण्याआधी त्यामागची जी प्रेरणा असते, ती प्रेरणा जसं आपण 13व्या अध्यायात बघितलं, की ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता. म्हणून ते ज्ञान काय आहे, की तेव्हा आपण बघितलं, की ज्या ज्या परमात्म्याला आणि आत्म्याला जाणणं, त्याच प्रकारे इथे या खेळाबद्दल जेव्हा वर्णन उदाहरण म्हणून दिलं जातं, तेव्हा त्या बास्केटबॉल विषयीचं ज्ञान, ज्ञेय काय आहे त्या बास्केटमध्ये बॉल टाकणं आणि ज्ञाता कोण आहे तो ज्याला मान्य आहे, ज्याला त्या गोष्टीबद्दलचं ज्ञान आहे आणि म्हणून ते ज्ञान घेऊन ती प्रेरणा घेऊन परंतु सगळ्यात शेवटी आणि म्हणूनच ती इंद्रिय कर्म करता या सगळ्यांचे घटक समजून ते कर्म पूर्ण केलं जातं. या कर्माला अशा प्रकारे अभ्यासलं गेलेलं आहे आणि म्हणूनच त्या कर्माला प्रेरणा देणारी काय गोष्ट आहे त्याला विश्लेषित केलेलं आहे. आणि अशा प्रकारे मग ही खूप सुंदर एक ऍक्टिव्हिटी आहे की जिथे आपण जसं बघितलं की या गोष्टीमध्ये कशा प्रकारे ती गोष्ट कर्म सत्व, रज आणि तमो गुणांमध्ये धरली जाते. मग त्याच प्रकारे हे जर तुम्ही स्वतःला म्हटलं की तुम्ही कुठल्या वर्गवारीत मोडताय, की स्वतःला सात्विक समजताय, राजसिक समजताय का तामसिक समजता आहे, त्याप्रमाणे तुम्ही स्वतःला अॅनलाइज करा. कारण जसं मी म्हटलं की भगवद्गीतेचं ज्ञान सगळं घेतोय पण ते आचरणात किती आणतोय. मग त्या ज्या काही सगळ्या गोष्टी आहेत बघू दे सगळ्या प्रॅक्टिकल जगतामध्ये आत्मसात करून त्या अगदी इम्प्लिमेंट करणं इमिजिएट शक्य नसेल, पण हळूहळू जसं त्या ट्रेनरचं उदाहरण दिलं, डायरेक्ट पहिल्याच दिवशी तो काही हायवेवर सोडणार नाहीये. म्हणून त्या टप्प्याटप्प्याने तरी ती जी आध्यात्मिक तो जो सराव आहे तो अत्यंत महत्वाचा आहे आणि म्हणूनच मला वाटतं तुम्ही जर आता
18 दिवसांच्या आधी स्वतःला अॅनलाइज करत असाल आणि आता 18 दिवसांनंतर ज्या व्यक्तींनी 18 पूर्ण दिवस हे ज्ञान घेतलेलं आहे त्यांनी 18व्या दिवशी स्वतःला अॅनलाइज करून बघावं की त्या विचारांचा काय परिणाम झालाय किंवा त्यांच्यामध्ये काय ट्रान्सफॉर्मेशन. मग खूप कठीण आहे, इमिजिएट मी म्हणतच नाही हो, असं काही जादूची गाडी नाहीये ती, पण निदान ते विचार आत्मसात करणं. आणि म्हणूनच हे जे भगवंत आणि अर्जुनामधले संवाद तुमच्यापर्यंत पोहोचवायचा हा तेवढाच एक निष्कर्ष त्याच्या मागचा आणि त्याच भावनेमुळे ते सांगितलेलं आहे. आणि मग आता आपल्याला पुढे जे जाणायचं आहे ते याच ज्ञानाला मग आपल्याला सत्व, रज आणि तम या 3 गुणांच्या फरकाने या ज्ञानाला, या कर्त्याला, या कर्माला, मग त्यापासूनची मिळणारी जे काही निश्चय केला असेल, ज्यापासूनचं सुख मिळतं आहे, या कर्मापासून मिळणारं सुख, अशा प्रकारे या सगळ्याची विभागणी करून सत्व, रज आणि तम या 3 गुणांमध्ये त्यांना जाणून घ्यायचं आहे. कशा प्रकारचं ज्ञान हे सात्विक ज्ञान आहे, कशा प्रकारचं कर्म हे सात्विक कर्म आहे, मग कर्ता कोण आहे तो करणारा, मग तो कशा प्रकारे तो निश्चय करतोय, ती बुद्धी कशी आहे आणि त्याच्यामधलं या सगळ्या करून ते कर्म करून मिळणारं सुख कशा प्रकारचं वाटतंय, या सगळ्याला आपण कुठेतरी विभागून अभ्यासणार आहोत. तर हे पुढचे काही जे श्लोक आहेत हे सगळे त्याच याच्यावरती सत्व, रज आणि तम या 3 प्रकारच्या गुणांवर विभागले गेलेले आहेत. हरे कृष्ण माताजी, तिन्ही वाचाल मग आपण त्याला एक्सप्लेन करते. ओके माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारचे ज्ञान. 18.20 ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो त्या ज्ञानाला तू सात्विक ज्ञान समज. 18.21 ते ज्ञान ज्याद्वारे प्रत्येक भिन्न शरीरात भिन्न प्रकारचे जिवंत अस्तित्व आहे हे आपणास समजले पाहिजे की आपण उत्कटतेच्या स्थितीत असणे आवश्यक आहे. 18.22 आणि ते ज्ञान ज्यामुळे मनुष्य एकाच प्रकारच्या कार्याला सर्वस्व समजून आसक्त होतो त्याला सत्याचे ज्ञान राहत नाही व जे अतिशय अल्प असते त्या ध्यानाला तमोगुणी ज्ञान म्हणतात. हरे कृष्ण. त्या ज्ञानाला काही टायपो एरर झालेले. तर हे जे ज्ञान आहे, मग हे जे ज्ञान घेतलं जातं, पंडितः समदर्शिनः, जो प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्म्याचा निवास बघतोय आणि जो अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभावाची ज्याला जाणीव होतीये, अशा ज्ञानाला, असं जे काही ज्ञान आहे ते ज्ञान तू सात्विक समज. अनंत रूपात विभाजित असलेल्या सगळ्या जीवांमध्ये अविभक्त असा आध्यात्मिक स्वभाव, मूळ आध्यात्मिक आहोत हे जाणणं, हेच ज्ञान सात्विक ज्ञान आहे. पण हेच राजसिक व्यक्ती काय की बघा हे असं आहे, ते तसं आहे, ते तसं आहे, ते तसं आहे. मग त्याच्यावर आपण साधारण आजच्या या भौतिक जगतामध्ये जे गॉसिपिंग प्रकार म्हणतो ना, कारण मग प्रत्येकाला त्याच्या शरीरामध्ये भिन्न प्रकारचे जिवंत अस्तित्व दिसतं आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा, मग ते त्या बघण्याची दृष्टीच अशा प्रकारची असते की ज्याद्वारे प्रत्येक भिन्न शरीरात भिन्न प्रकारचे जीवच त्याला दिसतात की हा असा आहे, तो तसा आहे. मग तो त्याला चांगल्या चष्म्यातून बघूच शकत नाही आणि म्हणूनच त्या उत्कटतेच्या स्थितीमध्ये ते असणं इथे आवश्यकता वाटते. अशा या रजोगुणातील ज्ञानाला, त्याला रजोगुणी ज्ञान म्हणतात. आणि मग तामसिकता, जी सगळ्याला, जी स्वतःच्याच वलयामध्ये मी जी काही गोष्ट करतोय ती योग्यच आहे, मी जे काही ज्ञान घेतो आहे ते योग्यच आहे, ते पडताळण्याची सुद्धा इच्छा होत नाही, कारण कुठेतरी तो खोटा अहंकार. आणि म्हणूनच त्या ज्ञानाने मनुष्य एकाच प्रकारच्या कार्याला सर्वस्व समजून त्याच्यामध्येच आसक्त होतो. अतिशय त्याला सत्याचं कुठलंही, मग ते पडताळण्याची त्याची तितकी पात्रता देखील नसते. अशा प्रकारच्या ज्ञानाला तमोगुणी ज्ञान म्हटलेलं आहे. मग कसं कर्म केलं जातं या ज्ञानाने, तर सात्विक, राजसिक आणि तामसिक कर्माला आपण जाणणार आहोत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारच्या क्रिया. 18.23 जे कर्म नेमलेले आहे, आसक्तीशिवाय केले जाते, जे राग, द्वेष न ठेवता आणि फलप्राप्तीच्या इच्छेविना केले जाते, त्या कर्माला सात्विक कर्म म्हणतात. 18.24 परंतु फल आशेची इच्छा धरणाऱ्या मनुष्यांकडून मोठ्या प्रयासाने जे कर्म केले जाते व जे मी त्या अहंकार युक्त बुद्धीने केले जाते ते रजोगुणी कर्म होय. 18.25 जे कर्म मोहाने शास्त्रीय आदेशाची अवहेलना करून व भावी बंधनांची पर्वा न करता किंवा हिंसा अथवा दुसऱ्यांना क्लेश देण्याकरिता केले जाते त्या कर्माला तामसिक कर्म म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
मग या कर्माची विभागणी बघा. अशा प्रकारे आपण ह्या सगळ्याला सात्विक, राजसिक आणि तामसिकता कशा प्रकारे त्या व्यक्तीने अंगीकारलेली असते. आणि म्हणून जो सात्विक आहे तो ते आसक्तीशिवाय कर्म करतो. त्याच्यामध्ये त्याला राग, द्वेष या सगळ्यापासून तो दूर गेलेला असतो आणि त्याच्यामध्ये फलप्राप्तीची, जसं आपण मघाशी बघितलं की ते कर्म ती व्यक्ती करतीये, त्याला वाचवतीये, कारण त्याच्यामध्ये त्याची सात्विकता आहे, त्याची चांगले गुण आहेत आणि तो कुठल्याही फळांच्या अपेक्षेने ती गोष्ट करत नाही, कारण त्याला मिळणारं आंतरिक समाधान आणि त्यापासून मिळणारं जे काही त्याचं निष्काम कर्म हे ते दाखवतंय. आणि म्हणूनच अशा प्रकारे हे सात्विक कर्म, कुठल्याही फळांच्या इच्छेविना ते कर्म केलं जातं, ते सात्विक कर्म. परंतु कुठेतरी फळाची अपेक्षा आहे, मग मी हे करतोय कर्म म्हणजे मला हे मिळालंच पाहिजे. आणि जे प्रयासाने जे कर्म केलं जाते, जे मी त्या अहंकारयुक्त बुद्धीने मी हे करतोय, मला हे मिळालंच पाहिजे, मी हे झाड लावतोय, मला त्याची फळं मिळालीच पाहिजेत, मग ती फळं मला काय, मग तमोगुणी व्यक्तीचं तर वेगळंच असतं, परंतु ही फळं मीच खाणार, मग अजून कोणाला देणार नाही, कारण मी लावलेलं झाड आहे, मी कर्म करतोय, मी ते त्याच्यावर कष्ट घेतलेले, हा जो मीपणा आहे, ही जी वासना आहे, ही जी काम वासना आहे, पुढे अनेक गोष्टींमध्ये, आणि मग कशा प्रकारे फळाची अपेक्षा धरून इच्छा केलेल्या त्या कर्माला ते कर्म अहंकारयुक्त बुद्धीने केलं जातं. आणि म्हणूनच असं अहंकारयुक्त कर्म हे रजोगुणी कर्म मानलं जातं. मग तमोगुणी तर काय, की कोणी का झाड लावेना, त्याची फळं मला हवी आहेत, बस, की मोहाने त्या शास्त्रीय आदेशांची अवहेलना करून, बंधनाची पर्वा न करता, भावी बंधनांची पर्वा न करता, हिंसा अथवा दुसऱ्यांना क्लेश देण्याकरता सुद्धा ते कर्म केलं जातं. इतकं तो मनुष्य नीच पातळीला जाऊ शकतो आणि म्हणूनच ते कुठेतरी इतकं विकर्म ठरू शकतं आणि म्हणूनच ते दुसऱ्यांना त्रास देण्यासाठी सुद्धा केलं जातं. मग असा कोण कर्ता आहे जो कर्म करतोय? हे सात्विक कर्म ज्याने केलं तोच सात्विक कर्ता, राजसिक कर्ता आणि तामसिक कर्ता, याला आपण फरकाने जाणणार आहोत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. 18.26 जो मनुष्य प्राकृतिक गुणांचा संग न करता मिथ्या अहंकाराविना निश्चयाने आणि उत्साहाने यशापयश यामुळे विचलित न होता आपले कर्म करतो त्याला सात्विक कर्ता असे म्हटले जाते. 18.27 जो करता कर्म आणि कर्मफल प्रती आसक्त होऊन फळांना बघू इच्छितो आणि जो लोभी, शाळू, अपवित्र व सुखदुःखामुळे विचलित होणारा असतो त्याला रजोगुणी कर्ता म्हटले जाते. 18.28 जो करता नेहमी शास्त्र विरुद्ध कर्म करतो, जो भौतिकवादी, हट्टी, कपटी, दुसऱ्यांचा अपमान करण्यात तरबेज असतो व जो आळशी, सदैव आणि काम करताना चालढकल करणारा असतो त्याला तमोगुणी कर्ता असे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो सात्विक कर्म करतोय तो सात्विक कर्ता, जो राजसिक कर्म करतोय राजसिक कर्ता आणि तामसिक कर्म करतोय तामसिक कर्ता, अशा प्रकारे हे वर्णन दिलेलं आहे. कारण जो कुठलाही अहंकार, आसक्ती विना, फळांची अपेक्षा न करता जो आपलं कर्म अशा पद्धतीने करतोय तो सात्विक कर्ता आहे. आणि मग जो कर्मफळांची अपेक्षा करून फळांना बघून ती इच्छा करतोय तो लोभी आहे, अपवित्र आहे, सुखदुःखामुळे विचलित होणारा आहे, अशांना रजोगुणी कर्ता. आणि तमोगुणी तर दुसऱ्यांचं वाईट चिंतण्यासाठी सुद्धा त्याला कुठलीही मनामध्ये फिकीर नसते, कारण ते कुठली तरी ती बेरड प्रवृत्ती असते आणि त्यामध्ये दुसऱ्यांना त्रासही दिला जातो, इजा पोहोचवली जाते, अशा प्रकारच्या कर्त्याला तमोगुणी कर्ता म्हटलंय. मग ही बुद्धी काय आहे? बुद्धी, निश्चय आणि यामागचं हे कर्म करून मिळणारं सुख, या प्रकारे आपण याला सात्विक, राजसिक आणि तामसिक फरकाने जाणूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भौतिक स्वरूपाच्या पद्धतीवर आधारित 3 प्रकारची बुद्धी. हे 18.30 हे पार्थ या बुद्धीद्वारे मनुष्य प्रवृत्ती आणि निवृत्ती कार्य आणि सहकार्य, भय आणि निर्भय, बंधन आणि मोक्ष यांना जाणतो ती सात्विक बुद्धी होय. 18.31 हे पार्थ जी बुद्धी धर्म आणि अधर्म, कार्य आणि सहकार्य यामधील भेद जाणू शकत नाही ती राजसी बुद्धी होय. 18.32 भ्रम आणि अंधकाराच्या प्रभावामुळे जी बुद्धी धर्माला व अधर्म व धर्माला धर्म अधर्माला अधर्माला धर्म. हो, थोडं चूक झाली. येस. अधर्माला धर्म व धर्माला अधर्म समजते आणि सदैव विपरीत मार्गाने कार्य करते ती बुद्धी म्हणजे तामसिक बुद्धी होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. सॉरी, तिथेच टायपो एरर आहेत, पण ते एडिट होत नाहीये. मला वाटतं ह्या काही काही स्लाइड्सच पूर्ण किंवा मला पूर्णच ते पीपीटी बदलायला लागणार आहे, कारण त्या एडिट होत नाहीये किती प्रयत्न करून. आता पुढच्या वेळेला तोच प्रयत्न असेल, कारण काही काही हे टायपो एरर्स झाले, त्यामुळे वाचताना तुमची गडबड होते. तर
अशा प्रकारे ही जी सात्विक बुद्धी, राजसिक बुद्धी, की ज्या बुद्धीने हे कर्म केलं जातं, की कशा प्रकारे प्रवृत्ती आणि निवृत्ती काय बरोबर आहे, काय चुकीचं आहे, हे सुद्धा जाणून ते कर्म करणं. आणि तेच आपण इथे बघतोय, की ज्या तमोगुणामध्ये मग काय चांगलं आहे, काय वाईट आहे, धर्माला अधर्म, अधर्माला धर्म, की मग जे मी म्हणेन ती पूर्व दिशा, मी म्हणेन ते कर्म योग्य आहे. ही जी बुद्धी, मग सत्सद विवेक बुद्धी म्हणजे सात्विक बुद्धी. पण राजसिक बुद्धी कशी आहे, की ते अधर्म, कार्य, सहकार्य याच्यातला भेद जाणू, की मला त्यापर्यंत जायचंय, मग तो मार्ग मला कुठला का अवलंबायला लागेना, कारण ते वासनेमध्ये मला कशाही प्रकारे ती गोष्ट मिळवायची. मग ती बुद्धी त्याचप्रमाणे काम करणार, त्याचप्रमाणे त्या व्यक्तीला. म्हणून राजसिक आणि तामसिक कुठेतरी खूप जवळपास त्यांचं आपल्याला स्वभाव दिसतात. पण हेच सात्विक मनुष्य मात्र प्रवृत्ती, निवृत्ती, कार्य, सहकार्य यामधला फरक जाणून, तो फरक जाणून निर्भय, बंधन, मोक्ष यांना पूर्णपणे जाणून ते कार्य, त्याविषयीचं ज्ञान घेऊन ते आत्मसात करून ते कार्य करणं, ही बुद्धी जी आहे, ही बुद्धी सात्विक, राजसिक आणि तामसिक अशा प्रकारे आपण त्या फरकाने त्या बुद्धीला बघितलेलं आहे. मग तो निश्चय काय आहे? या बुद्धीने जो काही निश्चय घेतला जातो बघा, कर्ता बघितला, कर्म बघितलं, बुद्धी बघितली त्याची, कशा प्रकारे तो क्रिया करतो आहे ते बघितलं. आता आपण तो निश्चय कशा प्रकारे, तर सगळं एकालाच जोडलेलं आहे एकमेकांशी, पण फक्त वाक्य थोडी रचना वेगवेगळी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भौतिक स्वरूपाच्या पद्धतीवर आधारित 3 प्रकारच्या निर्धारणा 18.33 आणि अशा रीतीने जो मन, प्राण आणि इंद्रियाच्या क्रियांना संयमित करतो तो निश्चय म्हणजे सात्विक निश्चय होय. 18.34 परंतु हे अर्जुन, या निर्धाराने मनुष्य धर्म, अर्थ आणि काम यांच्या फळांना सतत असतो, तो निश्चय राजसिक होय. 18.35 हे पार्थ, जी धृती, स्वप्न, भय, शोक, विषाद आणि मोहाच्या पलीकडे जाऊ शकत नाही, ती दुर्बुद्धी पूर्ण धृती म्हणजे तामसी धृती होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. धृती म्हणजेच निश्चय. इथे कुठे हा धृती शब्द वापरला. आणि म्हणूनच त्या इंद्रियांना नियंत्रित करून संयमित करतो आणि त्या मन, प्राण आणि इंद्रिय या सगळ्यांना कुठेतरी नियंत्रित करून जेव्हा ते कर्म करण्याचा निश्चय करतो, तेव्हा तो निश्चय सात्विक निश्चय समजला जातो. पण हेच धर्म, अर्थ, मोक्ष, काम, मोक्ष या सगळ्याच्या भावनेने आणि त्या सगळ्याच्या आसक्तीने जेव्हा ते कर्म करत असतो, तेव्हा त्या फळांची अपेक्षा सतत असते. आणि म्हणूनच ती बुद्धी जी आहे ती सात्विक बुद्धी, आणि तो निश्चय जो आहे तो राजसिक बुद्धी आणि राजसिक निश्चय धरला जातो. आणि मग मोहाच्या, स्वप्न, भय, कारण आपल्याच वलयामध्ये, अशा वलयामध्ये असलेला निश्चय, की मग त्या धृती पलीकडे जाणं हे कठीणच असतं. कारण कशा प्रकारे मोहाने ती व्यक्ती ग्रासली गेलेली असते, विषाद, मोह, त्याच्या पलीकडे ती जाऊ शकत नाही. म्हणून त्या दुर्बुद्धीने जो काही निर्णय घेतला जातो, तो त्या तिथे कुठेतरी ज्ञानाचा अभाव असतो आणि दुर्बुद्धीपूर्वक तो निर्णय घेतला जातो. आणि मग सर्वात शेवटी हे सुख कशाला, सात्विक व्यक्ती कशात सुख मानतीये, राजसिक सुख कशात आहे, तामसिक सुख कशात आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भौतिक स्वरूपाच्या पद्धतीवर आधारित 3 प्रकारचा आनंद 18.37 जे आरंभी विषासमान प्रतीत होते परंतु शेवटी अमृत तुल्य असते आणि जे मनुष्याच्या ठिकाणी स्वरूप साक्षात्काराची जागृती करते त्या सुखाला सात्विक सुख म्हटले आहे. 18.38 इंद्रियाच्या विषयांशी संयोग झाल्याने प्राप्त होणारे सुख जे प्रारंभी अमृतासारखे भासते परंतु जे विषाप्रमाणे असते त्या सुखाला राजसिक सुख म्हटले जाते. 18.39 आणि जे सुख स्वरूप साक्षात्कार याकडे लक्ष देत नाही, जे आरंभापासून शेवटपर्यंत मोहमयी असते आणि जे निद्रा, आळस व प्रमाद त्यापासून उत्पन्न होते त्या सुखाला तामसिक सुख म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून जी सात्विक व्यक्ती कशात सुख मानते, तो मार्ग कदाचित सुरुवातीला काठ्याकुट्यातून असेल, जसं आपण म्हणतो ना. कारण कुठेतरी जर शेवट गोड हवा असेल आणि ती गोष्ट, त्याच्यापासून मिळणाऱ्या ज्या काही गोष्टींचं त्याचं स्वरूप असेल, ती निश्चितच एक चांगल्या गोष्टीमध्ये त्याचं निष्पन्नता होत असते. परंतु जाण्याचा मार्ग कुठेतरी खूप त्रासदायक असतो, कुठेतरी काट्याकुट्यातला असतो. आणि म्हणूनच परंतु त्याचा एंड मात्र ते अमृत तुल्य असं त्याचं शेवट असतो. म्हणून ते आरंभी विषासमान वाटलं तरी त्याचा
शेवटी मात्र ते अमृत तुल्य असते. अशा प्रकारचं हे सुख जे आहे, जे मनुष्याच्या ठिकाणी स्वरूप साक्षात्काराची जागृती करते. मग बऱ्याच वेळेला आपल्याला असे अनुभव येतात, की ज्या मग असं भौतिक जगतामध्ये तर आपण बघतो, की असे मिळणारे सगळ्यांना पाहिजेत. सगळ्यांना राजसिक म्हणून आपण बघतो, की मला वाटतं 70 ते 80% या जगतामध्ये, या विश्वामध्ये आपण बघतो. कारण जे राजसिकतेमध्ये आहे, ज्या भौतिक जगतामध्ये बऱ्याच वेळेला प्रभूजींनी तेच सांगितलंय, की आधीच्याही अध्यायांमध्ये ज्याचा उल्लेख आहे आणि ही जी राजसिकता, कारण ही वासना, इच्छा की ती संपतच नाहीये. मला हे हवंय, मला ही मिळाली गाडी तर अजून 2 हव्यात, अजून 4 हवेत. कारण ती इच्छाच संपत नाही, ती आकांक्षाच संपत नाही, समाधानच नाही. समाधान नाहीये, तिथे सुख नाहीये. आणि म्हणूनच त्या इंद्रिय विषयांशी संयोग झाल्याने प्राप्त होणारे सुख हे सुरुवातीला अमृत वाटतंय, पण ते कुठेतरी विषासमान असतं. शेवट त्याचा विषासमान असतं. हे राजसिक, कारण तिथे कुठेतरी जर ते वाईट मार्गाने मिळवलेलं असेल, तर ते कुठेतरी खड्ड्यातच घालणार हो तुम्हाला. आणि म्हणूनच असं हे सुख मिळणं, हे कुठलंही सुख मग ते पचत नाही आणि त्याचा भोग हे भोगायलाच लागतं. त्याच्या ज्या शिक्षा आहे ती भोगायलाच लागते. आणि मग जे सुख दिसतंय, की जे सगळं मोहामध्ये आहे हो, भ्रमामध्ये, संभ्रमामध्ये, सगळं सगळं त्या इल्युजनमध्ये दिसतं आहे. सगळा तो निद्रा, आळस, प्रमाद, कारण ते सगळ्या मोहमयी अशा जालामध्ये आहे. आणि म्हणूनच अशापासून उत्पन्न होणाऱ्या त्या सुखाला तामसिक सुख, कारण तो प्रमाद आहे कुठेतरी. आळस, निद्रा, प्रमाद याच्यापासून मिळणारं ते सुख आहे, म्हणून त्याला तामसिक सुख असं म्हटलं जातं. आणि म्हणून या अध्यायांचं जेव्हा कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोग याला जेव्हा जाणलं जातं, तेव्हा या 7 ते हे 13 ते 18 अध्याय हे का तितकेच महत्वाचे आहेत? कारण इथे आपल्याला ते दिसतं. पहिले 6 निश्चित कर्मातून मुक्ती सांगतायत, पण पूर्णपणे नाही. 12 कुठेतरी निश्चितच 12च्या जवळ जाऊन थोडंसं कुठेतरी आपल्याला वाटतंय. पण अजून वरती आणायचं असेल तर 13 ते 18 याचं ज्ञान घेणं हे खूप आवश्यक आहे, जे सगळ्यात बेस्ट. तर हेच जर ज्ञान घेतलं नाही, तर त्या भौतिक जगतातून मुक्ती मिळवायची आहे किंवा आपल्याला त्या इंद्रिय विषयातून, मग त्या सत्व, रज आणि तमोगुणांनाच जाणलं नाही, की काय केल्याने सात्विकता, काय खाल्ल्याने सात्विकता आणि कशा प्रकारे या गोष्टींना जाणलं जातं, हे जर जाणलं नाही, तर मग हे कठीण होऊन बसतं. आणि म्हणूनच मग पूर्ण जसं मी म्हटलं, की हा 18 दिवसांचा यज्ञ आहे आणि तो जो ते जे तुम्ही दुर्मिळ भक्त जो पूर्ण करता आहात यज्ञ, त्या सगळ्यांसाठी खूप, खूप, खूप टाळ्या. म्हणजे खूप आनंद आहे. कारण कारण मला माहितीये, मग तो 1 भक्त असू दे, 2 भक्त, मला त्या नंबरवर नाही. पण ती जी श्रद्धा आहे ना आणि ती जी औत्सुक्य आहे, मग YouTubeवर बरेच जण ऐकत असतील हो, कारण ज्या रेकॉर्डिंगची अवेलेबिलिटी आहे, त्याच्यामुळे बरेच जण आपल्या कमिटमेंट्समुळे वगैरे करू शकत नाहीत. ज्यांना कदाचित वेळेचं हे असतं. पण इथे सहज बोलायला, पण ज्यांना ते मनापासून आणि ते औत्सुक्य असतं, ते जाणून घ्यायची कुठेतरी जी इच्छा असते, ती श्रद्धा मनामध्ये असते, ते निश्चितच हा 18 दिवसाचा यज्ञ पूर्ण करतात. आणि मग हे पुन्हा आपल्याला काही स्लाइड्स दाखवल्यात, कारण सगळ्या जीवांमध्ये जो परमात्म्याला बघतो, तो ते ज्ञान हे सात्विक ज्ञान म्हटलंय. ते कुठेतरी चित्ररूपी दाखवलंय. मग ज्यांचा निश्चय बघा प्रभुपादांना, की ज्यांचा दिवस कसा सुरू होतो, 6 वाजता ते काय करतायत, तर ते कीर्तन, बाहेर जाऊन संकीर्तन करतायत आणि ते निरनिराळ्या लोकांना भेटतायत, महत्त्वाच्या व्यक्तींना भेटतायत. त्यानंतर 8 वाजता ते पुन्हा कीर्तन करतायत. पुन्हा 5 वाजता ते विचार विनिमय करतायत या गोष्टींची. रात्री 1 वाजता सुद्धा ते अध्ययन करतायत आणि ते लिखाण करतायत पुस्तकांचं. असा निश्चय आहे, कारण जो निश्चय, तो दृढ निश्चय, कृष्ण भावना प्रत्येकाच्या मनामध्ये रुजवायची आहे. जे आपल्या गुरुचं जी आज्ञा आहे ती शिरसावंद मानून परदेशामध्ये एकट्या स्वतःने 70व्या वर्षी प्रवास करून त्यांनी जे काही दृढ निश्चय होता तो, आणि तो दृढ निश्चय मनामध्ये कृष्ण भावना होती, बरोबर कृष्ण होतं. आणि म्हणूनच तो निश्चय पूर्ण केलेला आहे आणि तशाच प्रकारे तो आंतरराष्ट्रीय कृष्ण भावना भावित ती संघटना निर्माण केलेली आहे. आज आपल्याला लाखो, करोडो लोक ज्या भावनेमध्ये दिसतायत आणि हे उद्दिष्ट ज्यांनी पूर्ण केलेलं आहे, ज्यांचं उद्दिष्ट पुढे पूर्ण करण्याचं मिशन हे पुढे चालवलं जातंय, असा हा सात्विक निश्चय जो आपण बघितला. आणि म्हणून त्याला कुठेतरी या उदाहरणाद्वारे दाखवलं गेलेलं आहे. आणि मग याच्यातून आपल्याला आता ज्या चतुर्वर्ण, मग हे कर्म केलं जातं. निष्काम कर्म केलं जातं. या सगळ्याला कर्माला आपण बघितलं, की सात्विक मग ज्ञान कसं आहे, त्याच्यापासून मिळणारं मग कर्म करता कसा आहे, तो बुद्धी कशी असते त्याची, त्याप्रमाणे त्याचा निश्चय कसा असतो आणि ते सुख कशात मानतो.
हे सगळं कर्म करण्याचं बघितलं तरी भगवंतांनी सांगितलंय की तरीही काही व्यक्ती आहेत की ज्या प्रकारे ज्या भगवंतांच्या अस्तित्वाला जाणत नाहीत किंवा मग त्या भगवंतांना एखादी शक्ती म्हणून मानतायत किंवा आधीच्याही अध्यायांमध्ये आपण त्याचा उल्लेख बघितला आणि ज्या तिसऱ्या आणि चौथ्या अध्यायांमध्ये भगवंतांनी ज्या चातुर्वर्ण्य विभागणीचं उल्लेख केलेला आहे की मग प्रत्येक जण आपल्या कर्मानी मग त्याच्यासाठी कुठल्याही प्रकारचं तुम्हाला ब्राह्मण असणंच किंवा ते ज्ञानच मिळालंय म्हणूनच तुम्ही फक्त ब्राह्मणच भगवंतांना शरण जाऊ शकतात, ब्राह्मणच फक्त भक्त होऊ शकतात नाही, तर ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, क्षुद्र हे सर्वजण भगवंतांना शरण जाऊ शकतात, प्रोव्हाइडेड ती श्रद्धा मनामध्ये असणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच ती श्रद्धाळू व्यक्ती कुठलीही असू दे, ब्राह्मण असू दे, क्षत्रिय असू दे, वैश्य असू दे, क्षुद्र असू दे, जो कोणी आपलं आपलं कर्म त्याग भावनेने आणि भगवंतांना अर्पण करतोय, तो निश्चितच ते कर्म योग्य पद्धतीने, निष्काम पद्धतीने आणि तोही त्या भक्तीमध्ये स्वतःला विलीन करतोय. त्यासाठी कुठल्याही प्रकारचं भगवंतांकडे भेदभाव नाही. आणि म्हणून भगवंतांनी हे गुण त्याप्रमाणे सांगितलेले आहेत की हे गुण कर्मानुसार की जे काही त्याचे सात्विक, राजसिक आणि तामसिक, मग ब्राह्मण हा सात्विकतेमध्ये मोडतो, त्यानंतर क्षत्रिय हा राजसिकतेमध्ये मोडतो आणि क्षुद्र आणि वैश्य हे शूद्र पण राजसिकता आणि वैश्य हा राजसिक आणि तामसिक, कारण या प्रकारे शूद्राचं कर्म जे असतं ते कुठेतरी, मग बऱ्याच जण याच्यावरती प्रश्न विचारतात की मग ते काही खालच्या दर्जाचं आहे म्हणून का, तर नाही, जी काही सेवाभाव केला जातो त्याच्यातनंही ते कर्म भगवंतांना अर्पण केलं तर ते भक्तीमध्येच विलीन होतं पुन्हा. आणि म्हणून या ब्राह्मणाचे गुण, क्षत्रियाचे गुण, वैश्याचे गुण आणि शूद्राचे गुण सांगितलेले आहेत. शमोदमस्तपः शौचम क्षांतिरार्जवमेव च ज्ञानम विज्ञानमास्तिक्यम ब्रह्मकर्म स्वभावजम शौर्यं तेजो धृतिर्दाक्षम युद्धे चाप्यपलायनम दानमीश्वर भावश्च क्षात्रम कर्म स्वभावजम कृषिको रक्ष वाणिज्यम वैश्यकर्म स्वभावजम परिचर्यात्मकं कर्म क्षुद्रस्यापि स्वभावजम. आता माताजी वाचू शकता तुम्ही तिन्ही, मग आपण एकदा पुन्हा डिस्कस करूया. हरे हो कृष्ण. माताजी, हरे कृष्णा. शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता आणि धार्मिकता या स्वाभाविक गुणानुसार ब्राह्मण कर्म करतात. 18.43 शौर्य, तेज, निर्धार, दक्षता, युद्धामध्ये धैर्य, औदार्य आणि नेतृत्व या स्वाभाविक गुणांनुसार क्षत्रिय कर्म करतात. 18.44 कृषी, गोरक्षा आणि व्यापार हे वैश्यांचे स्वभावजन्य कर्म आहे आणि श्रम व इतरांची सेवा करणे हे शूद्रांचे कर्म आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून ज्या ज्ञानाने, ज्याने ते ज्ञान आत्मसात केलेलं आहे, ज्या वेदांचा, शास्त्रांचा अभ्यास करून त्याच्या त्याच्या गुणांनुसार त्याला ते ब्राह्मणत्व प्राप्त झालेलं आहे. आणि म्हणूनच तो शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, कारण ती सात्विकता त्याच्यामध्ये दिसते, ज्ञान, बुद्धिमत्ता, धार्मिकता या स्वाभाविक गुणानुसार ब्राह्मण कर्म करत असतात. आणि म्हणून ती सात्विकता ब्राह्मणांना हे गुण संपादन करत असते आणि त्या प्रकारे ते कर्म केलं जातं, त्या प्रकारे जे पौरोहित्य केलं जातं, जे काही त्या त्या रिलेटेड जे काही कर्म केलं जातं हे ब्राह्मण करत असतात. त्यानंतर क्षत्रिय काय, तर क्षत्रिय शौर्य, तेज, निर्धार, राज्य करण्याची त्यांची जी प्रवृत्ती असते, युद्धामध्ये धैर्य, औदार्य, नेतृत्व, कुठेतरी सात्विक आणि राजसिकता त्याच्यामध्ये आहे बघ, आणि नेतृत्व या स्वभाव मग ज्या गुणांनुसार आणि त्यांच्या कर्मानुसार त्यांना क्षत्रिय आपलं कर्म करत असतात. मग कृषी, गोरक्ष, व्यापार, वैश्य हे सगळं कुठेतरी व्यापार करून मग त्या या प्रत्येकामध्ये कृष्ण भावना निर्माण होऊ शकते जेव्हा तो प्रत्येक जण आपलं कर्म भगवंतांना अर्पण करतोय. त्या कर्माची फळं जे काही ते भगवंतांना अर्पण करतायत ते निश्चितच भगवंतांना प्राप्त करू शकतात आपल्या त्या गुणकर्मानुसार सुद्धा. आणि मग जो क्षुद्र आहे तो सुद्धा कमी नाही लेखला गेलाय, भेदभाव नाहीये तिथे, तोही भगवंतांच्या सेवेमध्ये स्वतःला नेऊ शकतो. जेव्हा ते श्रम आणि इतरांची सेवा करणं हे तो त्याचं कर्तव्य मानतो आणि त्याचप्रमाणे ते कर्म भगवंतांना अर्पण करून करत असतो. अशा प्रकारचं कर्म हे निश्चितच आपल्याला
भक्तीमध्ये विलीन करू शकतं. आणि म्हणूनच कोणीही भक्त होऊ शकतं. हो, म्हणूनच ज्या भगवंतांनी सांगितलंय की भगवद्गीता शिकण्यासाठी कुठल्याही धर्माची, कुठल्याही प्रत्येक कुठल्या कोणीही भगवंतांचं हे ज्ञान घेऊ शकतं, प्रोव्हाइडेड त्या मनामध्ये श्रद्धा पाहिजे. तेवढं एकच क्वालिफिकेशन हवंय, बाकी कुठलाही भेदभाव नाहीये भगवंतांकडे. आणि म्हणून भगवंत सांगतायत यतः प्रवृत्तिर्भूतानां येन सर्वमिदं ततं स्वकर्मणा तमभ्यर्च्य सिद्धिं विन्दन्ति मानवाः. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. सर्व जीवांचा उद्गम आणि सर्वव्यापी असणाऱ्या भगवंतांची पूजा करून मनुष्य आपल्या स्वकर्माद्वारे सिद्धी प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कारण तो आपलं विहित कर्म आपली पूजा समजतोय, आपला यज्ञ आहे. मग एखादी गृहस्थ सुद्धा जेव्हा भगवंतांसाठी कर्म करू शकतो, आपला गृहस्थ धर्म पाळून, की जे आपली बायका मुलं त्यांना ते चांगल्या भावनेने, मग बायकोशी उत्तम संसार करून, हे जेव्हा चौथ्या अध्यायात काही तिसऱ्या अध्यायामध्ये आपण उल्लेखलं होतं, की जिथे आपण या गुणकर्माला जास्त चर्चा केली होती. परंतु इथे फक्त ब्राह्मण, क्षत्रिय, क्षुद्र आणि वैश्य यांच्या उदाहरणानुसार दिले. पण त्या आश्रमानुसार जर आपण बघितलं तर ब्रह्मचर्य आश्रम, गृहस्थाश्रम, संन्यासाश्रम आणि वानप्रस्थाश्रम अशा प्रकारे, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम अशा प्रकारे त्या आश्रमानुसार सुद्धा भगवंतांना अर्पण केलं जाऊ शकतं. म्हणून कुठल्याही प्रकारचा भेदभाव नाहीये. भगवंत म्हणत नाहीये फक्त ब्रह्मचरीच भगवंतांची भक्ती करू शकतो, तर गृहस्थही भक्ती करू शकतो, तो संन्यासाश्रमामधला व्यक्तीही करू शकतो आणि वानप्रस्थाश्रमातील व्यक्ती, म्हणजे प्रत्येक ही व्यक्ती त्याप्रमाणे त्या आश्रमामध्ये असा त्या गुणकर्मांमध्ये असली तरी तो भगवंतांना आपलं कर्म अर्पण करू शकतो. आणि म्हणूनच सर्वव्यापी असणाऱ्या भगवंतांची पूजा करून मनुष्य आपल्या स्वकर्मानुसार ती सिद्धी प्राप्त करू शकतो. कुठलंही कर्म हे कमी लेखलं जात नाही. आणि त्यातूनही मग बघा किती सुंदर हे एक अजून विश्लेषण दिलंय. श्रेयान् स्वधर्मो विगुणः परधर्मान् स्वनुष्ठितात् स्वभावनियतं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मनुष्याने आपल्याला प्राप्त झालेले कर्म सदोष रीतीने करणे हे परक्याचे कर्म स्वीकारून ते पूर्ण रीतीने करण्यापेक्षा अधिक श्रेयस्कर आहे. मनुष्याला त्याच्या स्वभावाला अनुसरून सांगण्यात आलेले कर्म हे कधीच पापाने प्रभावित होत नाही. हरे कृष्ण. एक्झॅक्टली. हरे कृष्ण. खूप सुंदर दिलंय मग. किती प्रॅक्टिकल दिलंय बघा भगवंतांनी. खूप प्रॅक्टिकल ज्ञान आहे हो हे जे आपण आपल्या, म्हणून भगवद्गीतेमधले जे श्लोक आपल्याला जे आपल्या प्रॅक्टिकल सगळ्या समस्यांवर उत्तर देतात, की आपलं कर्म योग्य पद्धतीने करा दुसऱ्याच्या ह्याच्यात बसण्यापेक्षा. म्हणून हा जो व्यक्ती सांगतोय चित्रामध्ये, की पहिला जो झाडावर चढेल तो जिंकेल. अहो पण ते प्रत्येकाचा धर्म नाहीये हो झाडावर चढणं. त्यापैकी कोण झाडावर चढू शकेल? माकड झाडावर चढू शकेल, पक्षी उडून झाडावर जाऊ शकेल, पण तो मासा जाऊ शकेल का? तो हत्ती जाऊ शकेल का? नाही. जो तो आपल्या धर्मानुसार ते कर्म आपल्या स्वभावानुसार त्याप्रमाणे करेल. की जो जो सरपटणारी हे आहे, जो सरपटणारा प्राणी आहे, किंवा जो जमिनीवरती चालतोय, जो पाण्यात चालणार आहे, जो समुद्रात आहे, जो आकाशात उडणार, मग जो तो आपल्या त्या स्वभाव धर्मानुसार ते कर्म करत असतो. आणि म्हणून आपलं कर्म आपल्या स्वभावानुसार, आपल्या स्वभाव धर्मानुसार आपलंच कर्म योग्य पद्धतीने पार पाडण्याचा प्रयत्न करावा, रादर दॅन दुसऱ्याच्या कर्माला एकदम उत्तम रीतीने पार पडण्याची ती धडपड करण्याची गरज नाहीये. आणि म्हणूनच ती धडपड नसावी. मग ते आपलं कर्म जर योग्य पद्धतीने केलं तर त्याला कुठल्याही पापाची सुद्धा प्रभाव त्याच्यावरती पडत नाही. कारण मग ते आपण योग्य पद्धतीने आपलं काम व्यवस्थित करतो आहोत, हे महत्वाचं आहे. हे खूप सुंदर प्रकारे त्याचं वर्णन केलेलं आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो आत्मसंयमी अनासक्त आहे आणि जो सर्व प्राकृत भोगांना तुच्छ लेखतो, तो संन्यासाद्वारे कर्मबंधनातून मुक्तता देणारी परमोच्च परिपूर्ण अवस्था प्राप्त करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच या सर्व प्राकृत भोगांना जो तुच्छ, मग ज्या कर्मातून, कारण जे कर्म
मग जे निष्काम पद्धतीने जो करतो आहे आणि त्या कर्म संन्यासाद्वारे म्हणजे कर्माचा संन्यास नाही करते, पण त्या कर्म फळांचा, कारण जो आत्मसंयमी आहे, अनासक्त आहे, त्या प्राकृत भोगांना जो तुच्छ लेखतोय तो त्या कर्म बंधनात अडकत नाही. जे आपण आधीच्याही अध्यायांमध्ये उल्लेखलं होतं, 4थ्या अध्यायामध्ये, जन्म कर्मच्या वैदिव्यम, कारण ज्या ज्या भगवंतांचा जन्म आणि कर्म ज्याने जाणलेला आहे तोही त्याच प्रकारे ती गोष्ट कर्म करेल, तोही त्या कर्म बंधनांमध्ये अडकणार नाही आणि त्या कर्म फळांच्या भोगांनाही त्याला भोगावं लागणार नाही. कारण तो जे कुठेतरी त्याच्या सगळ्या कर्माचं क्रेडिट आहे ना, त्या कर्माचं सगळं क्रेडिट भगवंतांना देतो. आणि म्हणूनच अशा प्रकारे तो स्वतःला त्या कर्मबंधनांपासून मुक्त ठेवतोय आणि मग तो ती परमोच्च अवस्था, मग तो संन्यासी ती परमोच्च, ज्यांनी आपल्या मनाला, इंद्रियांना नियंत्रण करून त्या इंद्रिय विषयांच्या सगळ्या वासनांपासून अनासक्ती मिळवलेली आहे, तो निश्चितच ती परमोच्च अवस्था प्राप्त करू शकतो. कारण तो प्रत्येकामध्ये कशा प्रकारे बघा, मग हे गुण, मग हे प्रत्येक अध्यायातले आपल्याला सगळे गुण सगळे सगळे जे कॉन्सेप्ट आहेत हे इथे सगळे उल्लेखले गेलेले आहेत. मग प्रत्येक श्लोक घेणं कठीण आहे, पण आपण त्याचं प्रत्येक जो कॉन्सेप्ट आहे त्याचा निश्चितच अभ्यास करण्याचा पुन्हा प्रयत्न केलाय. ब्रह्मभूतः प्रसन्नात्मा न शोचति न कांक्षति सम सर्वेषु भूतेषु मद्भक्तिं लभते पराम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. आपल्या बुद्धीद्वारे पूर्णपणे शुद्ध होऊन आणि निश्चयाने मनोनिग्रह करून इंद्रिय तृप्तीच्या विषयांचा त्याग करून आसक्ती आणि द्वेष यातून मुक्त होऊन जो एकांत स्थळी राहतो, जो मित आहार करतो, आपली काया, वाचा आणि मन संयमित करतो, जो सदैव समाधिस्थ आणि अनासक्त असतो, जो मिथ्या अहंकार, मिथ्या बल, गर्व, काम, क्रोध आणि भौतिक गोष्टींचा स्वीकार इत्यादी गोष्टींपासून मुक्त असतो, ममत्व रहित आणि शांत असतो, तो मनुष्य आत्मसाक्षात्काराच्या स्तराप्रत निश्चितच प्रगत होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ब्राह्मणः पंडितः समदर्शिनः, अशी जी ज्ञानी व्यक्ती, बुद्धिमान व्यक्ती आणि अशा प्रकारे जो आत्मिक पातळीवर हा विचार करतो, मी शरीर नाही आत्मा, ही बेसिक जे दुसऱ्या अध्यायापासूनच ज्ञान भगवंतांनी दिलेलं आहे. आणि मग आपण पुढच्या ज्या प्रत्येक अध्यायांमध्ये, म्हणून या अध्यायाला तुम्हाला वाचताना पुन्हा पुन्हा त्याच गोष्टींचा उल्लेख निश्चित येणार आहे. कारण ज्या ज्ञानाला भगवंतांनी 13व्या अध्यायात सांगितलंय की हे सगळं ज्ञान आहे आणि बाकी याच्या व्यतिरिक्त जे काय आहे ते सगळं अज्ञान आहे. मग एका ब्राह्मणाचे जे गुण सांगितले, स्थिताधीर मुनीचे जे गुण सांगितलेले आहेत, कशा प्रकारे ही व्यक्ती, कशा प्रकारे ती निष्काम कर्म करणारी व्यक्ती, अकर्मी व्यक्तीचे गुण सांगितलेले आहेत, की कोण आहे अकर्मी व्यक्ती. ज्या नारद मुनींचं चित्र आपण बघितलं आणि त्यांचे गुण आपण बघितले, की ज्याने स्वतःला पूर्णपणे समतोलित राखलेला आहे आणि जो भगवंतांपर्यंत जे प्रेम आहे ते इतरांपर्यंत पोहोचवते, जो मिताहार करतो, जो आपली काया वाचा मन संयम करतो, समाधिस्थ अनासक्त असतो, अशा प्रकारे तो मनुष्य आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर निश्चितच प्रगत होतो. मग हेच चित्र आपण जे 15व्या अध्यायात बघितलं, की जिथे आपण सुंदर असं वैकुंठाचं चित्र बघितलं. आणि जसं मी तेव्हा सांगितलेलं, की मग मनुष्याला तयारी जेव्हा करतो, की मग जसं आपण आधी म्हटलं, की स्वित्झर्लंडला जायचंय, मग तिथे थंडीचे कपडे पाहिजे. मग गरमीच्या ठिकाणी जायचंय तर तिथे जरा मोकळे वेगळे कपडे. मग अशा प्रकारचं जेव्हा जेव्हा कळतं, की जिथे सच्चित आनंद आहे, जसं आपण 8व्या नंतर 9व्या अध्यायातही या चित्राचा उल्लेख केला होता, की कशा प्रकारे मृत्यू नंतर काय याची तयारी जेव्हा याविषयी जेव्हा मनुष्य जाणतो, जेव्हा ज्ञान घेतो, तेव्हा त्याला माहिती असतं, की मग आपल्याला त्या मुक्तीच्या अवस्थेमध्ये आणि त्या त्या परमधामाला परतल्यावर त्या अशा सुंदर स्थळी आपण जाऊ शकतो, की जिथून आपल्याला परतून या जन्म मृत्यू जरा व्याधी या भौतिक जगतामध्ये परत यावं लागणार नाही, या मृत्यू लोकामध्ये परत यावं लागणार नाही. तर तेव्हा ती ती किती परमोच्च अवस्था असेल. आणि म्हणूनच जेव्हा जी व्यक्ती आपण म्हणतो, की ज्यांनी आत्मसाक्षात्काराप्रत उन्नती केलेली आहे, तो निश्चितच ती सिद्धी साधत असतो आणि ती निश्चितच त्या भगवंतांच्या धामाला पोहोचण्याची ती शुद्धता प्राप्त करत असतो, तितकं दिव्य ज्ञान प्राप्त करत असतो. आणि म्हणून असं हे सुंदर वैकुंठातलं चित्र आपण आधी बघितलं, की सुंदर असे स्त्री पुरुष जे एकमेकांशी संलग्न आहेत आणि जे काही एकमेकांबरोबर संसार थाटलाय, तिथे कृष्ण भावना आहे प्रत्येकाच्या मनामध्ये आणि कृष्ण भावना भावित संतानांनाच निर्माण करायचा आहे, जन्म द्यायचा आहे. अशा प्रकारचं सगळं असं निर्मळ आणि सच्चित आनंद असं हे सुंदर असं
वातावरण आहे. भक्त्या माम अभिजानाति यावान्यश्चास्मि तत्वतः ततो माम तत्वतो ज्ञात्वा विशते तदनंतरम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मनुष्य मला माझ्या पुरुषोत्तम भगवान या यथार्थ स्वरूपात केवळ भक्तीद्वारे जाणू शकतो. अशा भक्तीद्वारे मनुष्य जेव्हा माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होतो तेव्हा तो भगवत धामामध्ये प्रवेश करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. राजगुह्यम जे ज्ञान बघितलं की असं ज्ञान मी तुला देतो आहे की ते अत्यंत सुलभ आहे करायला आणि आचरणास पण खूप सुखदायक आणि आनंदकारक आहे. असा हा भक्तीचा मार्ग, असा हा अवीट गोडी, भक्तीची अवीट गोडी आणि जो माझ्या भावनेने परिपूर्ण होतो, जो या भक्तीमध्ये पूर्णपणे विलीन आहे. मग ही भक्तीचा हा सुंदर मार्ग आपण 7वा ते 12व्या अध्यायापर्यंत इतक्या सुंदर प्रकारे वर्णन केलेलं आहे की ती अवीट गोडी आपल्या जिभेवरून अक्षरशः म्हणजे आपल्याला तो परत परत ते कितीही वेळेला ऐकलं तरी त्याचा समाधान होत नाही. जे अर्जुनाने प्रत्यक्ष म्हटलंय की हे ज्ञान घेऊन त्याची तरी तृषा भागत नाहीये, त्याचप्रमाणे या भक्तीचं, प्रत्यक्ष भक्तीचं ज्ञान आपण या अध्यायांमधनं जाणलेलं आहे की जिथे आपण भगवंतांचे भक्त असतो आणि त्या भक्तीमध्ये प्रत्येक जण विलीन होतो. सर्व कर्माण्यपि सदा कुर्वाणो मद व्यपाश्रयः मत्प्रसादाद वाप्नोति शाश्वतम पदमप्ययम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माझा शुद्ध भक्त जरी सर्व प्रकारची कर्मे करीत असला तरी माझ्या आश्रयाखाली माझ्या कृपेने त्याला शाश्वत आणि अविनाशी धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असे शुद्ध भक्त म्हणजे आपल्याला प्रभुपाद दिसतायत हो चित्रात. मग काय प्रभुपाद म्हणतात हो कसला संन्यास आणि काय की मी जे काही करतोय ते कृष्ण भावनेत करतोय, कृष्णासाठीच कृष्णाच्या वस्तू वापरतोय. आणि म्हणूनच ज्या वेळेला त्या रिपोर्टर्सने विचारलं होतं की मग तुम्ही बड्या गाड्यांमधनं जाता, माईक वापरता, ह्याचा वापर करता, पण हे कोणाचं आहे? हे सगळं भगवंतांसाठीच वापरलं जात आहे. भगवंतांचं आहे ते भगवंतांसाठी. अहो हा देह जिथे भगवंतांनीच दिलेला आहे तिथे आपण काय संन्यास करणार? आणि म्हणून तो शुद्ध भक्त सगळ्या प्रकारची कर्म करीत असला तरी तो भगवंतांच्या भक्तीमध्ये ती कर्म करतो आहे आणि त्याला निश्चितच शाश्वत आणि अविनाशी याच्या धामाची प्राप्ती होते. किती किती सुंदर असं वातावरण आहे बघा. सगळ्या जणांच्या चेहऱ्यावरती निर्मळ भाव आहे. जे ज्ञान घेण्यासाठी सर्वजण आसुसलेले आहेत. मच्चित्त सर्व दुर्गाणी मत्प्रसादात तरिष्यसी अथ चेत्वमहंकारान नश्रोष्यसी विनंक्षसी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जर तू माझ्या भावनेने युक्त झालास तर माझ्या कृपेने तू बद्ध जीवनातील सर्व संकटे पार करशील. तथापि जर तू अशा भावनेने कर्म न करता व अहंकाराने माझे न ऐकता कर्म केलेस तर नाश पावशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अहंकार जसा आधीही उल्लेख केला त्याच गोष्टीचा भगवंतांनी पुन्हा उल्लेख केलाय की मग त्या महासागरात जे आपण चित्र बघितलं भगवंत हात देतायत त्या महासागरात गटांगळ्या खातोय आपण भौतिक जगतामध्ये, पण त्या बद्ध जीवनामध्ये गटांगळ्या खात असलो तरी जर भक्तीचा मार्ग अवलंबला आणि भगवंतांच्या भावनेमध्ये जर विलीन झाला, त्या भगवंतांच्या भावनेमध्ये ती कृतज्ञतेची भावना जर आत्मसात केली तर त्या महासागरातून गटांगळ्या न खाता भगवंत आहेत आणि भगवंत निश्चितच आधार द्यायला आहेत. हा दृढ निश्चय महत्वाचा आहे. आणि जर मीच ते कर्म करतोय त्या कर्माने पूर्ण तो अहंकार मनामध्ये असेल तर मात्र त्या कर्मफळाच्या भोगांनाही भोगायचंय. कर्माची फळं ही भोगा आणि त्याच्या बरोबरचे भोगही भोगा आणि मग मात्र त्याच्यातनं नाश निश्चित आहे. कारण मग तिथे खोटा अहंकार आहे. कारण तिथे कृतज्ञतेची भावना मिसिंग आहे, तिथे कृष्ण भावनाच मिसिंग आहे. मग निश्चितच ते कर्म योग्य पद्धतीने केलं जाणार नाही. आणि ही सुंदर आकृती जी आपण 13व्या अध्यायात बघितली, ईश्वरः सर्वभूतानां हृद्देशेऽर्जुन तिष्ठति भ्रामयन् सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे अर्जुन, परमेश्वर प्रत्येक जीवाच्या हृदयात स्थित आहे आणि तो सर्व जीवांचे भ्रमण निर्निश्चित करत आहे. हे सर्व जीव मायेने बनवलेल्या यंत्रावर आरूढ आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असा हा जीव बघा, जीवात्मा दिसतायत भगवंत आहेत तिथे, पण लक्ष कुठे आहे? हा जीवात्मा अडकलाय कशा? भौतिक बद्धतेमध्ये अडकलाय. कारण त्या त्रिगुणांचा प्रभाव आहे आणि त्या माया मोह, मग तो लोभ मोह मद माया मत्सर या सगळ्यामध्ये कुठेतरी अडकलेला आहे. आणि म्हणूनच तो यंत्राने बनवलेल्या अशा या यंत्रावर आरूढ आहे. पण जिथे तो परमात्म्याचा अंश आहे हेच तो अजून जाणू इच्छित नाहीये, तोपर्यंत तो त्या कर्मबंधनातच अडकलेला राहतोय.
आणि म्हणूनच जो परमेश्वर प्रत्येकाच्या, जो परमात्मा प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे, त्याची जाणीव होणं हे अत्यंत महत्वाचे आहे. एक सेकंद द्या. नमस्कार. 18.62 तमेव शरणं गच्छ सर्वभावेन भारत तत्प्रसादात् परां शांतिं स्नानं प्राप्स्यसि शाश्वतम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. हे भारता, पूर्णपणे त्याला शरण जा. त्याच्या कृपेने तुला दिव्य शांती आणि सनातन परमधामाची प्राप्ती होईल. हरे कृष्णा. हरे कृष्ण. ज्या कुलशेखर राजाची आपण गोष्ट ऐकली बघा, सॉरी, प्रतापरुद्र राजाची, कुलशेखर नाही, त्यांनी ते मुकुंदमाला स्तोत्र लिहिलं कुलशेखर. आणि हे जे रुद्र प्रताप, की ज्यांचं आपण जे सकाम कर्मामध्ये न करता जे भगवंतांच्या सेवेमध्ये ते कर्म करतायत, ज्या चैतन्य महाप्रभूंनी त्यांना दर्शन देण्याचं नाकारलं होतं, परंतु जे प्रत्यक्ष हातात झाडू घेऊन जिथे जगन्नाथपुरीची यात्रा होणार होती, पुरीची यात्रा ज्यांनी नियोजित केलेली होती, असे राजा रुद्र प्रताप त्यांनी हातात झाडू घेऊन ते तिथला रस्ता झाडायला सुरुवात केलेली आहे. हे चित्र जेव्हा, हे प्रसंग जेव्हा चैतन्य महाप्रभूंनी प्रत्यक्ष बघितला, तेव्हा ते त्यांच्यावर प्रसन्न झाले. आणि म्हणूनच हे निष्काम, मिथ्याचार नकोय भगवंतांना, खोटी भावना नकोय, की ती सगळी वस्त्र धारण केली आहेत, भगवी वस्त्र, पण तोंडात सिगरेट आहे, हातात हेडफोन आहे, सेलफोन आहे. अहो मग कशाला? फक्त तो त्याग, ती काही भगवी वस्त्र धारण करून नाही, ते शो बॉटल स्पिरिच्युअलिझम झालं. आणि म्हणूनच तसं नकोय. भगवंतांना आपण सात्विकतेमध्ये हवं आहोत आणि जे खरेपणा हवाय आणि ते निष्काम पद्धतीने केलं जाणारं, की ते कर्म भगवंतांच्या सेवेमध्ये केलं जावं. आणि म्हणूनच अशा प्रकारे जेव्हा भगवंतांना शरण, मग ते कर्मातूनही केलं जातं. म्हणून ती कर्मातून भक्ती आपण जेव्हा बघितली, म्हणून तो मिथ्याचार नकोय भगवंतांना. आणि अशा प्रकारे जे निष्काम पद्धतीने कर्म केलं जातं, त्यातून दिव्य शांती आणि सनातन परमधामाची प्राप्ती होते. इति ते ज्ञानमाख्यातं गुह्यात् गुह्यतरं मया विमृशैतदशेषेण यथेच्छसि तथा कुरु. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. याप्रमाणे मी तुला अत्याधिक गुह्य ज्ञान सांगितले आहे. याचा पूर्णपणे विचार कर आणि तुझ्या इच्छेस जे येईल ते कर. हरे कृष्णा. हरे कृष्ण. म्हणून भगवंत म्हणतायत, एक सेकंद. आणि म्हणून इथेही भगवंतांनी सांगितलंय बघा, की ज्या 13व्या अध्यायात आपण बघितलं, की भगवंतांनी सगळं ज्ञान दिलेलं आहे, पण जी इच्छा दिलेली आहे, की इच्छेने भगवंत म्हणतायत, की त्या कर्मात तू अडकतोयस आणि मग त्या 84 लक्ष योनींमध्ये जन्म घेतला जातोय. इथेही अर्जुनाला भगवंत तेच सांगतायत, की हे सगळं ज्ञान मी तुला दिलेलं आहे, पण तुझ्या इच्छेस जे येईल ते तू कर. मी तुला हे सगळं ज्ञान द्यायचा प्रयत्न केलेला आहे, याचा तू पूर्णपणे विचार कर आणि तुझ्या इच्छेस जे, कुठलंही लादत नाहीयेत. भगवंत स्वतःला कुणावरही लादत नाहीयेत. याच्या आधीही 10व्या अध्यायामध्ये भगवंतांनी अर्जुनाला, जेव्हा त्यांनी प्रत्यक्ष अर्जुनाने सांगितलं, की मी तुम्हाला पूर्णपणे जाणलंय, तेव्हा भगवंत सांगतायत, मी माझ्या विभूतींचं आता तुला दर्शन, माझ्या अभिव्यक्ती ज्या आहेत, भगवंतांनी कुठल्याही प्रकारचं लादलेलं नाही अर्जुनावर स्वतःला. पण अर्जुनाची गोष्टच वेगळी आहे, कारण अर्जुन हा परमभक्त, परमशिष्य आहे त्यांचा. आणि म्हणून आपल्यालाही हे ज्ञान देताना भगवंत सांगतायत, की बॉल इज इन युअर कोर्ट. तुम्हाला काय करायचं हे तुम्ही ठरवा. ज्ञान देण्याचं काम केलेलं आहे, परंतु हे ज्ञान कशा प्रकारे आत्मसात करायचंय आणि त्याचं कशा प्रकारे ते इम्प्लिमेंटेशन करायचंय, त्याच्या कशा प्रकारे ते आचरणात आणायचंय हे तुम्ही ठरवायचं. आणि म्हणून भगवंत इथे अर्जुनाला सांगतायत, तुझ्या इच्छेस येईल ते तू कर. आणि ह्याच 9व्या अध्यायात जे आपण 34वा श्लोक जो बघितला, तोच इथे कुठेतरी साधर्म्य आहे. पहिली ओळ सेम आहे. मन्मना भव मद्भक्तो मत्याजी नमस्कुरु मामे वैश्यसी सत्यम ते प्रिय प्रतिजाने प्रियोसी मे. हरे कृष्ण माताजी. तिथे मात्पारम मत परायण महा, म्हणजे अर्थ तोच आहे, फक्त दुसरी ओळ बदलली आहे बघा. अर्थ तोच तुम्हाला अभिप्रेत होणार आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. सदैव माझे चिंतन कर, माझा भक्त हो, माझे पूजन कर
आणि मलाच नमस्कार कर. याप्रमाणे निश्चितपणे तू मला प्राप्त होशील. मी तुला हे प्रतिज्ञेने सांगतो, कारण तू एक अत्यंत प्रिय सखा आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून भगवंत सांगतायत ही भक्ती करणं कठीण आहे का हो खूप? तर 9व्या अध्यायातच आपण जाणलं, पत्रम पुष्पम फलम तोयम. भगवंतांना एक पान, एक फळ, एक फूल, पळीभर पाणी त्या भक्तीने जर दिलं, कारण भगवंत भावाग्रही जनार्दन आहे तो, कारण भाव महत्वाचा आहे. आणि म्हणून त्या विदुराच्या पत्नीने जरी केळाचं साल खायला दिलं तरी भगवंतांनी ते आनंदाने स्वीकारलंय. त्या शबरीने ती बोरं उष्टी करून दिली तरी प्रभू रामचंद्रांनी त्याचा स्वीकार केलेला आहे. कारण त्या भगवंत भावाचे भुकेले आहेत, भक्तीचे भुकेले आहेत, प्रेमाचे भुकेले आहेत, कारण ते भक्त वत्सल आहेत. आणि म्हणूनच भक्त भगवंतांसाठी विशेष आहे. आणि म्हणून भगवंत सांगतायत तू सदैव माझं चिंतन कर. आणि म्हणून ते अगदी मग तुम्ही त्याच्यासाठी 10-12 तास देवळामध्ये बसून भगवंतांचं तिथेच नामस्मरण नाही, तो सदैव माझं चिंतन कर म्हणून ते स्मरण करणं. म्हणून श्रवणम कीर्तनम स्मरणम विष्णू स्मरणम अर्चनम वंदनम पादसेवनम साख्यम दास्यम आत्मनिवेदनम, या नवविध भक्तीच्या सेवा आहेत की याद्वारे तुम्ही कुठल्याही द्वारे भगवंतांची भक्ती करू शकता. आणि त्याप्रमाणे तू निश्चितपणे मला प्राप्त होशील हे मी तुला प्रतिज्ञेने, भगवंत खात्रीने अश्युरन्स देत आहेत अर्जुनाला. की जसं योगक्षेम वहाम्यम अर्जुनाला भगवंतांनी अश्युरन्स दिलाय की खात्रीने मी तुला सांगतो की तुझ्याकडे जे उणं आहे ते मी तुला देतो आणि तुझ्याकडे जे आहे तेही मी जपतो, हे भगवंत एका भक्तालाच सांगू शकतात. कारण तो भक्त भगवंतांना प्रिय आहे. सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्ष इष्यामि मा शुचः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. सर्व प्रकारच्या धर्माचा त्याग कर आणि केवळ मला शरण ये. मी तुला सर्व पापांपासून सर्व पापांपासून. हा, ते मला थोडं कन्फ्युज झालं. नाही ठीक आहे, नो प्रॉब्लेम. मी तुला सर्व पापांपासून मुक्त करेन, तू भयभीत होऊ नकोस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इतर सगळ्या धर्मांचा मग भगवंत सांगतायत की हे धर्म आताच्या काळातले हे धर्म सगळं राजकारण आणि हे सगळ्या धर्मांचा तर आता त्या भौतिक जगतामध्ये विचार केला पाहिजे, पण इतर सगळे म्हणजे कुठल्याही प्रकारचा तू मनामध्ये किंतु परंतु ठेवू नको. तू सगळ्या प्रकारच्या धर्मांचा त्याग कर आणि केवळ मला शरण घे. 2 हात तिसरं मस्तक, तू फक्त मनापासून त्या भावनेने माझी प्रार्थना कर आणि मला शरण ये. आणि मग मी तुला सर्व म्हणूनच जे भगवंतांच्या भक्तीमध्ये येत आहेत, जे आपण आधी बघितलं, जो वाल्याचा वाल्मिकी झालाय, मृगारींचे मृगारी ऋषी झाले, आधी भले अगदी जे मानव म्हणजे वाटमारी करत होते, जे पशु पक्ष्यांना आणि जे प्राण्यांना मारत होते, अशी व्यक्ती पण ज्यांनी जेव्हा भक्तीचा मार्ग अवलंबलाय तेव्हा सगळ्या पापांचा नाश होतो. आणि म्हणूनच ज्या कर्मफळांपासून, जसं आधीही भगवंतांनी की या भक्तीच्या मार्गावर येण्याआधी की कर्मफळांपासून, मग जे काही आधी कर्म केलेले आहेत त्याचं जे काही वाईट फळ भोगायला लागेल त्याच्यापासून सुद्धा मुक्ती मिळू शकते, हे भगवंत खात्रीने सांगतात. तू भयभीत होऊ नकोस. आणि म्हणून या भक्तीचा मार्ग अवलंब. इदम ते ना तपस्काय ना भक्ताय कदाचन न चा शुश्रूषवे वाचम न च मां योऽभ्यसूयति. हरे कृष्ण. हरे कृष्णा. जो तप करीत नाही, जो भक्त नाही, भक्तीमध्ये संलग्न नाही, तसेच जो माझा द्वेष करतो, त्याला हे परमगुह्य ज्ञान कधी सांगू नये. हरे कृष्ण. हरे कृष्ण. द्वेष, मत्सर, म्हणून इथेही भगवंत सांगतायत बघा, यांचं काहीच होऊ शकत नाही. कारण इतर जसं भगवंतांनी सांगितलंय की काम, क्रोध, लोभ, मोह या सगळ्यांना परिवर्तित करता येतं. कारण कुठेतरी त्या क्रोधाला भगवंतांच्या भक्तीमध्ये आणता येतं, त्या लोभालाही भगवंतांच्या भक्तीमध्ये आणता येतं, अशा सगळ्या दुर्गुणांना आणता येतं. पण हा जो मत्सर आहे ना, या मत्सराला मात्र कुठलाच हे नाही, त्याला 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 मुळापासून उकळून काढून टाकायला लागतं. ज्या शिशुपालाला आपण बघितलं, ज्या कंसाला आपण बघितलं की कशा प्रकारे कृष्ण कृष्ण केलं आयुष्यभर, पण द्वेष केला हो, मनामध्ये द्वेष होता आणि मग त्याचा नाशच होतो. आणि म्हणून जो तप करत नाही, जो भक्त नाहीये, ज्याच्या मनामध्ये श्रद्धा नाही, कारण आडात नाही ती पोहऱ्यात कुठून येणार आहे. म्हणून मग तुम्ही जर मनात भक्तीच नसेल, श्रद्धा नसेल, जे भगवंतांच्या अस्तित्वालाच मानू शकत नाही, मग जे 4 प्रकारचे लोक आपण बघितले की जे मूर्ख आहेत, नराधम आहेत, आसुर आहेत, राक्षस आहेत, असे लोक भक्तीमध्ये येऊ शकत नाही, कारण ते भगवंतांचा द्वेष करतात. आणि मग त्यांना हे परम गुह्य ज्ञान कधीही सांगू नये. य इदम
परमं गुह्यं मद्भक्तेष्वभिधास्यति भक्तिं मयि परां कृत्वा मामे वैश्यत्य संशयः न च तस्मान् मनुष्येषु कश्चिन्मे प्रियकृत्तमः भविता न च मे तस्मात् अन्यः प्रियतरो भुवि. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो मनुष्य भक्तांना हे परमगुह्य रहस्य सांगेल त्याला निश्चितपणे शुद्ध भक्ती प्राप्त होईल व अखेरीस तो माझ्याकडे परत येईल, यात मुळीच संशय नाही. त्याच्यापेक्षा मला अधिक प्रिय असा कोणीही सेवक या जगामध्ये नाही, तसेच त्याच्यापेक्षा अधिक प्रिय असा कोणीही होणारही नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशा सुंदर भक्ताचं भगवंतांनी कौतुक केलेलं आहे आणि अशा भक्तांना भगवंत कसे प्रिय आहेत आणि भगवंतांना भक्त कसे प्रिय आहेत. जो मनुष्य भक्तांना हे परम गुह्य, मग हे ज्ञान, या भगवद्गीतेचं ज्ञान, जे रहस्य जो जो सगळ्यांना सांगेल, तो निश्चितपणे जी कृष्ण भावना प्रत्येकाच्या हृदयामध्ये ज्यांनी रुजवायचा प्रयत्न केलेला आहे, असा शुद्ध भक्त म्हणजे चित्रातले प्रभुपाद दिसत आहेत आपल्याला. आणि म्हणूनच असा शुद्ध भक्त ज्याला, जो प्रत्येकाच्या मनामध्ये ही भक्ती प्राप्त करायचा प्रयत्न करतोय, तो निश्चितच अखेरीस माझ्याकडे परत येईल, यात मुळीच संशय नाही. जेव्हा या जीर्ण देहाचा त्याग करेल तेव्हा निश्चित या भगवत धामाचीच प्राप्ती करेल. असा भक्त भगवंतांनाही प्रिय आहे आणि त्यापेक्षा प्रिय भगवंतांना कोणी नाही. हा भक्त भगवंतांसाठी नेहमीच विशेष आहे. अधेशते च इदम च इमं धर्म्यं संवाद मावयुः ज्ञानयज्ञेन तेनाहं इष्टः स्यामिति मे मतिः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आणि मी घोषित करतो की जो कोणी आपल्या या पवित्र संवादाचे अध्ययन करतो तो आपल्या बुद्धीद्वारे माझे पूजन करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे मी आधीच्या अध्यायातही उल्लेखलंय, आपण 9व्या अध्यायात, जसं मी आता या नवविध भक्तीच्या सेवा सांगितल्या. कारण श्रवणम, कीर्तनम, स्मरणम आणि वंदनम, हे सगळं जे आहे ते आपण योग्य पद्धतीने करू शकतो. आणि म्हणूनच आता जे आपल्या हातातलं आहे सगळं, की आपण फक्त आपले जे काही इंद्रिय वापरून, की प्रत्येक गोष्टीने आपण या गोष्टीला आपण त्या भक्तीमध्ये नेऊ शकतो. आणि म्हणूनच जे कोणी या पवित्र संवादाचं अध्ययन, जे श्रवण करतायत, कीर्तन करतायत, ते निश्चितच आपल्या बुद्धीद्वारे माझं पूजन करतायत. ही सेवा आहे, ही भगवंतांची होणारी सेवा आहे आणि निश्चितच भगवत भक्ती केली जाते. श्रद्धावान सूयश्च शृणुयादपि यो नरः सोऽपि मुक्तः शुभालोकान् प्राप्नुयात् पुण्यकर्मणाम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि जो मनुष्य श्रद्धेने व द्वेष न करता श्रवण करतो तो सर्व पापातून मुक्त होतो आणि पुण्यवान लोक जेथे वास करतात त्या शुभ लोकांची तो प्राप्ती करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ती श्रद्धा मनामध्ये, द्वेष नाहीये मनात. म्हणून भगवंतांनी अर्जुनालाही 9व्या अध्यायात सांगितलं की तू माझा मत्सर करत नाहीस म्हणून मी हे ज्ञान तुला देतोय. आणि म्हणूनच जो मनुष्य श्रद्धेने भगवंतांविषयीचा द्वेष, कारण क्वालिटेटिव्हली आपण भगवंतांसारखे आहोत म्हणून आपण भगवंतांची ईर्ष्या करणं आणि त्यांच्याविषयी मत्सर करणं ही किती वाईट गोष्ट आहे. आणि ज्यांनी आपल्याला, ज्यांच्यामुळे, जो क्रिएटर आहे, जो निर्माता आहे, ज्यांच्यापासून आपण आहोत, ती कृतज्ञता मनात असणं हे महत्वाचं आहे. आणि म्हणून ती श्रद्धा, ती भक्ती मनामध्ये जपणूक करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच अशी व्यक्ती सर्व पापांपासून, कारण तो दृष्टिकोन, ती विचारधारणा, ती विचारसरणी ही अत्यंत महत्वाची आहे. आणि म्हणून तो सर्व पापांपासून मुक्त होतो आणि पुण्यवान लोक जिथे वास करतात त्या शुभ लोकांची प्राप्ती करतो. हे सगळं ऐकून पुन्हा एकदा अर्जुन पूर्णपणे ग्वाही देतोय आणि पूर्णपणे भगवंतांना खात्री देतोय बघा, की नष्टो मोह स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादाम्यत्याच्युत स्थितोस्मी गत संदेह करिष्ये वचनम तव. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, हे अच्युत, माझा मोह आता नष्ट झाला आहे. तुमच्या कृपेने मला माझी स्मृती पुन्हा प्राप्त झाली आहे. मी आता दृढ आणि संशयमुक्त झालो आहे आणि तुमच्या आज्ञेनुसार मी कर्म करण्यास तयार आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एक मिनिट द्या मला जरा.
हरे कृष्ण क्षमस्व. तर इथे अर्जुन सांगतोय आता की हे कृष्णा, हे अच्युता, माझा मोह आता नष्ट झालाय. हे सगळं ज्ञान घेऊन जे अर्जुनाने 10व्या अध्यायात ते सांगितलं की माझा मोह नष्ट झालेला आहे, तिथेच मी जसं म्हटलं की तिथेच भगवद्गीता संपली असती, परंतु तिथे अर्जुनाचा होणारे प्रश्न, अजून त्याला पडणारे प्रश्न संपलेले नव्हते. आणि म्हणूनच हे जे 13 आणि 18व्या अध्यायापर्यंत, 17व्या अध्यायापर्यंत जे ज्ञान घेतलेलं आहे तेही तितकं श्रेष्ठ ज्ञान आहे. भगवंतांनी सांगितलं की हे ज्ञान घेऊन ज्यांनी परमसिद्धी प्राप्त केलेली आहे, ज्या ऋषींनी ज्या सिद्धी प्राप्त केलेल्या आहेत, अशा प्रकारे हे सगळं ज्ञान घेऊन पुन्हा अर्जुन सांगतोय की माझा मोह आता नष्ट झालाय आणि तुमच्या कृपेने मला माझी स्मृती, की जो अव्यवसायात्मिक झालेला, भगवंतांनी सांगितलं की तुझ्या तुझ्या बुद्धीला फाटे फुटलेले, ती अव्यवसायात्मिक झाली आणि तिला कुठेतरी फोकस्ड करणं गरजेचं आहे. आणि म्हणून माझी स्मृती पुन्हा मला प्राप्त झाली. कारण जो अर्जुन धनुर्धर उत्तम आहे, जो इतका फोकस्ड आहे, जो नारायणपैकी नर आहे आणि जो कुंती आणि इंद्राचा पुत्र आहे, ज्यांनी द्रौपदीचं स्वयंवर जिंकलेला आहे, असा अर्जुन हा बलाढ्य अर्जुन आहे, जो उत्तम धनुर्धर आहे. परंतु त्याचं कुठेतरी जो असमंजस झाला होता, आणि ही सगळी भगवंतांचीच योजना. आणि म्हणूनच आता अर्जुन सांगतायत की आता माझी स्मृती मला परत आली आणि मी आता दृढ आणि संशयमुक्त झालोय. तुमच्या आज्ञेनुसार मी सगळं कर्म करायला तयार आहे. आणि म्हणूनच तुम्ही जे मला सांगताय आता, मी हे युद्ध करण्यास पूर्णपणे तयार आहे. आता हा संवाद जे ऐकतायत तो संजय पुढे सांगतायत धृतराष्ट्रांना, ऐका. आणि म्हणून संजयाच्या तोंडी पुढचे श्लोक आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. संजय म्हणाला, याप्रमाणे कृष्ण आणि अर्जुन या दोन महात्म्यांचा संवाद मी ऐकला. हा संवाद अत्यंत अद्भुत आणि रोमांचकारी आहे. व्यासदेवांच्या कृपेने परमगुह्य ज्ञान योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत असता साक्षात त्यांच्याकडून मी ऐकले आहे. हे राजन, कृष्ण आणि अर्जुन यांच्या या अद्भुत आणि पवित्र संवादाचे वारंवार स्मरण होऊन मला प्रतिक्षण पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो संजय सचिव, जो जो अगदी सचिव असलेला, धृतराष्ट्रांचा अगदी प्रामाणिक सचिव, जो धृतराष्ट्रांना प्रत्येक क्षणाचं वर्णन करून सांगतोय. आणि असे संजयाने सांगितलं की श्रीकृष्ण अर्जुन या महात्म्यांचा संवाद मी ऐकलाय आणि हा अत्यंत अद्भुत आणि रोमांचकारी आहे, ज्यांना विश्वरूप दर्शनही बघायला मिळालेलं आहे. व्यासदेवांच्या कृपेने हे परमगुह्य ज्ञान योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत असताना साक्षात त्यांच्याकडून मी ऐकलेला आहे. अशी भगवद्गीता जाणण्याचा, ऐकण्याचा मला हा सुंदर असा योग आलेला आहे आणि मला ही संधी मिळालेली आहे. अशा या अद्भुत आणि पवित्र संवादांचं वारंवार स्मरण करून आणि त्या अद्भुत अशा त्यांच्या ज्ञानाला जाणून मला पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. आणि हे तो धृतराष्ट्रांना सांगतायत संजय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे राजन, भगवान श्रीकृष्णांचे अद्भुत रूप स्मरण केल्याने मी अधिकाधिक विस्मयकारी होत आहे आणि मला पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच ज्यांचं विश्वरूप दर्शन मी बघितलं, अत्यंत अद्भुत असं, ते मी पुन्हा पुन्हा विस्मयकारी होतोय आणि मला आश्चर्य वाटतंय. आणि या भगवंतांविषयी मला जाणायला मिळालेलं आहे हे स्मरण केल्याने, आणि मला पुन्हा पुन्हा त्या संवादांचं स्मरण केल्याने मला पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. आणि तशा भावना धृतराष्ट्राकडे संजय व्यक्त करतायत. पण धृतराष्ट्रांचे भाव बघा कसे आहेत, कारण कुठेतरी कपट आहे, हो, द्वेष आहे मनामध्ये. परंतु जो संजय पूर्णपणे ग्वाही देतो, आणि ज्या संजयाने शेवटी सांगितलेलं आहे की यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेथे योगेश्वर कृष्ण आणि महान धनुर्धर अर्जुन आहेत, तेथे निश्चितच ऐश्वर्य, विजय, असामान्य सामर्थ्य आणि नीती आहे. हे माझे मत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्या संजयाने धृतराष्ट्राला सांगितलंय की जिथे धर्माचाच विजय आहे, जिथे प्रत्यक्ष भगवंत, प्रत्यक्ष ऋषिकेश, जगन्नाथ, गोविंद, ज्यांचा अनेक निरनिराळ्या नावांनी उल्लेख केलेला आहे, ज्या अर्जुनाने, केशिनी सुदन, की सगळे त्यांच्या मनातले भ्रम, त्याच्या मनातले सगळे असमंजसपणा दूर करणाऱ्या त्या सगळ्या गोष्टी आहेत, ज्या अडचणी आणत होत्या त्याच्या या पुढच्या सगळ्या कृतींना, आणि अशा प्रकारे त्याचा मोह नष्ट झालेला आहे. अशा प्रकारे जो महान धनुर्धर आहे, अर्जुन आहे, आणि जिथे प्रत्यक्ष भगवंत आहेत, जिथे या दोघांचा वास आहे, तिथे निश्चितच ऐश्वर्य,
विजय आणि असामान्य सामर्थ्य आहे आणि तिथे नीती आहे, तिथेच धर्माचं वास्तव्य आहे आणि तिथेच या धर्माची पुनर्स्थापना करायला, कारण ज्या भगवंतांनी आधीच सांगितलं की परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे, अशा या प्रत्येक युगामध्ये जे भगवंत आपल्या मूळ रूपामध्ये येत आहेत, या भगवंतांनी जिथे आपल्याला कुरुक्षेत्रावरच या सुंदर अशा भगवद्गीतेचा उपदेश अर्जुनाला केलेला आहे आणि तेच ज्ञान आपल्यापर्यंत आलेलं आहे, अशा संजयाने धृतराष्ट्राला ती ग्वाही दिलेली आहे आणि पूर्णपणे सांगितलेलं आहे की ह्या धर्माचाच विजय, नीतीचाच तिथे विजय होणार आहे. अशा प्रकारे त्यांनी सिद्धाचं मत दिलंय. इति अष्टादशोध्याय समाप्तः. आणि इथेच आपण भगवद्गीतेची सांगता करतो आहोत. तर सगळ्यांना हरे कृष्ण. आणि असा हा 18 दिवसांचा यज्ञ आपला संपन्न झालेला आहे. तर मी आता शेअरिंग थांबवते आणि रेकॉर्डिंग थांबवते.